लोक गोळा करतात, तर गांधीजी लाखो लोक गोळा करू शकत होते, तर काही तिथे 10-15 लोक गोळा केले तरी ते दंगल करू शकले असते, तिथे ट्रेन चालवू शकले असते, काही करू शकले असते. त्यांनी तसं काही केलं नाही. ते तिथे ट्रेन स्टेशनवर बसून राहिले आणि विचार केला की काय मागे याचं कारण काय आहे. आणि त्यांना लक्षात आलं की विषमतावादी व्यवस्था जी आहे आणि माझं वर्चस्व पाहिजे याच्यावर, हे जे ब्रिटिशांचं धोरण आहे ते कारण आहे. पण सगळे ब्रिटिश वाईट आहेत का, असंही नाही आहे. त्यांना जेव्हा ट्रेनमधून बाहेर हाकलत होते, का हाकललं तर त्यांनी म्हणजे ते कृष्णवर्णीय होते आणि गोरे नव्हते, फर्स्ट क्लासच्या डब्यात परवानगी नव्हती तरी. आणि एक धाडसीपणा बघा गांधींचा, म्हणजे त्यांना सांगितलं होतं आधीच की बाबा फर्स्ट क्लासमध्ये बसायचं नाही, तरी ते जाऊन बसले. म्हणजे आपल्याला गांधी म्हणजे भोळा आणि घाबरणारा वगैरे अशा टाईप प्रतिमा निर्माण केली जाते. पण फर्स्ट क्लासमध्ये बसायची परवानगी नाही आहे आणि तो सरळ जाऊन बसतो, मी तिकीट काढणार आहे तेच, आणि बसले त्याच्यात जाऊन. तर नागपै सेवांगन आणि देवदत्त पुरवळेकर सर, लक्ष्मीकांत सर आणि सर्वांचे आभार मानतो की मला आपण पुन्हा बोलवलं. म्हणजे काल यातले काही लोक नव्हते, काल नंतर नवीन कोण आलेले जातात, म्हणजे बरेच नवीन चेहरे आहेत. छान छान. आणि हे म्हणजे आपल्याला गर्दी नको, आपल्याला गर्दी हवेत आणि गर्दीसाठी आपण ठिकठिकाणी जाऊन ते करूच. पण मेन आता हे जे बोलणार आहेत गर्दी लोकांसाठी महत्त्वाचे, कारण तुम्हाला काम करायचं आहे तिथे. आणि हे पण मग म्हणजे माझे असे प्रसंग छान आहेत की म्हणजे मी मागे 2018मध्ये सोलापूरला गेलो होतो. एक भाषण झालं की लगेच परत पहिल्यांदा सोलापूरला गेलो, मग परत 3 महिन्यांनी, परत 3 महिन्यांनी, असं 5-6 सलग झाले. मग सोलापूर थांबलो, विदर्भ चालू झालं, विदर्भ थांबला, आता मालवण सुरू झालं. तर आणि इथे पण एकदम छान लोक आहेत, सगळं गोड मस्त, समुद्रकिनाराजवळच आणि जेवण आणि सगळंच मस्त. सगळ्यांचं जेवण झालं आहे. तर आता मी तुम्हाला झोपू तर देणार नाही, कारण तुम्हाला डोळे लावणार आहे मी. तर युवकांसाठी गांधी हा खूप महत्त्वाचा विषय आहे. कारण बघा, गांधींसोबत सदैव युवक खूप होते. आजकाल असं झालं आहे की गांधी म्हटलं की लोकांना असं वाटतं की 60च्या वरचं वय आणि पिकलेले केस. म्हणजे मी जिथे जिथे व्याख्यानाला जातो किंवा लेख लिहिलं काय लिहिलं तर ते माझ्याकडे तशा नजरेनेच बघतात आणि ते आम्हाला वाटलं तुम्ही तुमचे केस पिकलेले असतील किंवा ते अशा टाईपने. फलटण लाईक इंजिनिअरिंग कॉलेज आहे, तिथे मला ते त्यांचे टीचर्स घ्यायला आले. ते म्हणाले आम्हाला असं वाटलं होतं पण तुम्ही वेगळेच निघाले. पण याच्यात मला असं वाटतं की आपण कुठेतरी मागे पडलो की आपण युवकांपर्यंत ते पोचवू शकलो नाही आणि ते पोचवले पाहिजे. आता बघा, मी सांगतो तुम्हाला प्रसंग माझ्या आयुष्यातले. सुरुवातीला आहे, नवीन बरेच आहेत, पण माझं सुरुवातीपासूनच सांगतो. मी काही गांधीवादी नाही, गांधी भक्त नाही. गांधी विचारांकडे माझा कल आहे, गांधी विचार मला आवडतात आणि त्यातले बरेचसे विचार मी स्वतःच्या अंमलात आणतो आणि त्याचा मला फायदा झाला आहे आणि तो लोकांनाही व्हावा यासाठी मी थोडा प्रयत्न करत आहे, बराचसा प्रयत्न करत आहे. ती तळमळ आहे माझ्या मनामध्ये की जे एखादं आपल्याला समजा गुलाब पुष्प भेटलेत आपल्याला आणि ती फुलं माझ्या आता मी घेतली आहेत, पण ती जर मी लोकांनाही दिली तर त्यांनाही त्याची सुगंध मिळेल, हा माझा प्रयत्न आहे आणि तो मला द्यायचा आहे. आपण जर प्रेम पसरवलं तर आपलं हृदय पण प्रेमळ बनतं आणि आपण जर द्वेष पसरला तर आपल्या मनातही द्वेष होतो. आता तो जातीबद्दल असेल, धर्माबद्दल असेल, एखाद्या किंवा कशाबद्दलही. आता सरांनी एक उल्लेख केला, नाते जपूया किंवा नाते टिकूया, ही पण एक चळवळ चालवतो आम्ही. म्हणजे मला त्या प्रेमाच्याबद्दल थोडेसे वाईट अनुभव आले, पण आता मग त्या समोरच्याला दोष देण्यापेक्षा आपण म्हटलं की गांधींना बघा, गांधींना काय झालं, ट्रेनमध्ये हाकलून दिले इंग्रजांनी. तेव्हा ते आफ्रिकेतले एकटे बॅरिस्टर होते. मग त्यांना तिथे हे करता आलं असतं की त्या याला सस्पेंड करता आलं असतं, ज्यांनी हे केलं ते त्या अधिकाऱ्याला. त्यांची तेवढी ओळख होती गांधींची. किंवा त्यांना हे सुद्धा करता आलं असतं की जाळपोळ करता आली असते. लोक गोळा करतात, तर गांधीजी लाखो लोक गोळा करू शकत होते, तर काही तिथे 10-15 लोक गोळा केले तरी ते दंगल करू शकले असते, तिथे ट्रेन चालवू शकले असते, काही करू शकले असते. त्यांनी तसं काही केलं नाही. ते तिथे ट्रेन स्टेशनवर बसून राहिले आणि विचार केला की काय मागे याचं कारण काय आहे. आणि त्यांना लक्षात आलं की विषमतावादी व्यवस्था जी आहे आणि माझं वर्चस्व पाहिजे याच्यावर, हे जे ब्रिटिशांचं धोरण आहे ते कारण आहे. पण सगळे ब्रिटिश वाईट आहेत का, असंही नाही आहे. त्यांना जेव्हा ट्रेनमधून बाहेर हाकलत होते, का हाकललं तर त्यांनी म्हणजे ते कृष्णवर्णीय होते आणि गोरे नव्हते, फर्स्ट क्लासच्या डब्यात परवानगी नव्हती तरी. आणि एक धाडसीपणा बघा गांधींचा, म्हणजे त्यांना सांगितलं होतं आधीच की बाबा फर्स्ट क्लासमध्ये बसायचं नाही, तरी ते जाऊन बसले.
म्हणजे आपल्याला गांधी म्हणजे भोळा आणि घाबरणारा वगैरे अशा टाईप प्रतिमा निर्माण केली जाते. पण फर्स्ट क्लासमध्ये बसायची परवानगी नाही आहे आणि तो सरळ जाऊन बसतो, मी तिकीट काढणार आहे तेच आणि बसले त्याच्यात जाऊन आणि जे होईल ते होईल. हां डेअरिंग, हां कोणी डेअरिंग करत नव्हतं, पण गांधी ते डेअरिंग केलं. शिवाय तिथे त्यांना जेव्हा बाहेर काढत होते तेव्हा ते त्याचे संवाद साधत होते की असं असं आहे आणि त्यांच्या या संवाद साधताना इतर काही गोरी माणसं होती ते म्हणाले की नको तो त्याला का बाहेर काढताय तुम्ही, हे सुद्धा तिथं घडलं. काही लोक त्यांना बाहेर काढत नव्हते, काही लोक जी गोरी होती ती नको म्हणत होती. तर त्यांनी हे बघितलं की त्यांच्यातही प्रेम असणारी माणसं आहेत, तर ती आपल्याला इतरांमध्ये ते प्रेम कसं पोहोचवता येईल. कारण जर हिंसा करायला गेले असते तर बघा आधी ते आपण ते तलवार घेऊन आले, आपण काठ्या घेऊन गेलो, नंतर ते बंदूक घेऊन आले, आपण तलवार घेऊन गेलो, ते नंतर तोफा घेऊन आले, आपण बंदूक घेऊन गेलो. तर आपण तंत्रज्ञान आणि इतर अनेक बाबत मागेच होतो आणि त्यांचं जगावर राज्य होतं, फक्त भारतावर राज्य नव्हतं. त्यामुळे त्यांना हरवणं किंवा त्यांना हे करणं काही सोपं नव्हतं. पण गांधींनी हे पॉसिबल केलं आणि ते कशामुळे पॉसिबल केलं तर ते त्यांनी रूट कॉज शोधला की कशामुळं. कारण इंग्रज कन्फ्यूज झाले होते नंतर ब्रिटिश, म्हणजे या माणसाचं करायचं तर करायचं काय, म्हणजे काय तर ते त्याच्यावर अटॅक करा, तो आपल्यावर परत हल्ला करेल तर आपण त्याला जेलमध्ये टाकू किंवा त्याला मारू तसंच. पण तो उलटा अटॅकच करत नाहीये आणि पळून जायचं तर पळूनही जात नाहीये, तिथंच ठामपणे उभा आहे आणि आपल्याला बदलण्याचा हे करतोय. याच्यामुळे ना खूप मोठा बदल घडला होता. म्हणजे ज्या ब्रिटिशांची जिथंपर्यंत सूर्य मावळत नाही तिथपर्यंत सत्ता होती, अशा लोकांना त्यांनी म्हणजे त्यांची सत्ता घालवली आणि ती फक्त भारतातून नव्हे तर जगभरातून घालवण्यात गांधींचा मोठा वाटा आहे. स्वतः जो ब्रिटिश साम्राज्याचा अध्यक्ष आहे विन्स्टन चर्चिल, तो म्हणतो जनरल स्मट्सला, गांधीजी आफ्रिकेत जवळपास 21 वर्ष होते तर त्याच्यात त्यांना सुद्धा तुरुंगवास झाला. तर तो म्हणतो जनरल स्मट्स की तुम्ही त्या गांधीला जर त्या आफ्रिकेच्या तुरुंगातच मारून टाकलं असतं, त्याला गोळ्या घातल्या असत्या, तर आपलं भारतावरचंच नव्हे जगावरचं साम्राज्य अजून काही दशकं टिकलं असतं. आणि आपल्या इकडचे काही लोक म्हणतात की गांधीमुळे स्वातंत्र्य मिळालं नाही आणि तिकडं तुम्ही कुठल्याही देशात जा. आता माझी नुकतीच MDIT म्हणून एक इन्शुरन्स क्षेत्रात निवड झाली टाटा आणि LIC मध्ये, तर मला आता वेगवेगळ्या देशात जायला मिळणार त्यांच्यातून. तर त्याच्यात माझे जे काही मित्र बाहेर जाऊन आले, काल आपले महाविद्यालय जाऊन पण मांडलं किंवा माझे ऑनलाईन पण मित्र झाले, तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की त्यांच्या देशात सुद्धा गांधीबद्दल खूप आकर्षण आहे आणि त्यांना आवडतात गांधींचे विचार. माझा एक मित्र आहे टर्कीमध्ये, उगूर नाव आहे त्याचं. आम्ही नोईंग गांधी ग्लोबल फ्रेंड्स नावाच्या एका ग्रुपमध्ये मित्र झालो, आपणच सुरू केलेला तो ग्रुप आहे. तर तो टर्की आहे, त्याचं भारताशी काही संबंध नाही, पण तिथालचा एक नेता टर्कीमधला तो गांधी विचारांचा होता. त्याने त्या मार्गातून टर्कीमध्ये आंदोलन केलं आणि बऱ्याच गोष्टी सुधारणा घडवल्या. तर तो त्याचा फॉलो आणि त्याला समजलं की अकितून काहीचं नाव घेतात, तर तो नेता गांधींचा फॉलोअर आहे, त्याच्या लक्षात आलं. हेच तुम्ही व्हिएतनाममध्ये जा, तर व्हिएतनामचे जे एक नेते आहेत ज्यांनी क्रांती केली आणि ते सुद्धा म्हणतात की आम्ही जे काय करू शकलो त्याच्यात गांधी विचार मदतशीर ठरते आणि त्याच्यामुळे आता एक देश आहे कोलंबो, त्या कोलंबो किंवा कोलंबिया त्या देशामध्ये आता त्यांच्या राष्ट्राध्यक्षाला 3-4 वर्षापूर्वी नोबेल पुरस्कार दिला, जगातला जो सर्वोच्च पुरस्कार मानला जातो आणि तोही शांतीचा पुरस्कार. तर त्यावेळेस त्या नेत्याला विचारलं की बाबा तुम्ही हे कसं मिळवलं. तिथे काय होतं, आपल्या इथे आपण छत्तीसगड गडचिरोली याच्यासाठी ओळखतो, नक्षलवादी कारवाया होतात, ते होतात वगैरे, तर तिथे यापेक्षा तीव्र नक्षलवादी चळवळी चालतात आणि लाखो लोक गेलेली येतात आपण. तर मग आता तिथे कसं हे करायचं हा त्यांना प्रश्न पडला होता. बऱ्याचदा हिंसक कारवाया करून बघितल्या, मिलिटरी घुसवली, बरंच काय काय केलं, पण काही उपयोग होत नव्हता. इकडचे मारले जायचे, तिकडचे मारले जायचे, पण ते चळवळ तर वाढत होते त्यांचे नक्षलवादी. मग त्यांनी गांधीवादी विचारांचं अनुसरण केलं तिथे आणि तशा वाटाघाटी घडवून आणल्या आणि तिथलच्या मुलांना गांधी विचारांचा अभ्यासक्रमात समावेश केला, त्यांना त्याचं महत्त्व पटवून दिलं आणि त्याच्यातून बरेचसे सकारात्मक बदल घडले आणि ते राजकीय याच्यात पण ते सक्रिय झाले. तर हा जो बदल घडवला आणि त्याच्यात त्या देशामध्ये कोलंबियामध्ये शांतता नांदायला लागली, तर याला कारणीभूत ते म्हणतात आम्हाला गांधी विचार ठरले, जे त्यांच्या देशात नाही जन्मले, कधी कोलंबिया देशात गेलेही नाही गांधी, पण तिथे त्यांना ते उपयोगी पडले. हे त्या देशात घडलं. अजून तुम्ही बघाल तर अफगाण हा प्रांत, अफगाणमध्ये आपण खान अब्दुल गफार खान यांची मला वाटतं काही दिवसांपूर्वीच
स्मृती दिवस झाला त्यांचा. तर ते तिथे असं होतं की तुम्ही सकाळी उठला की 12 वर्षाच्या मुलाच्या हातात रायफल असायची आणि एवढं ते शूरवीर होते. तो राज्य कोणी जिंकू शकलं नाही, पोर्तुगीज नाही, इंग्रज नाही, कोणीच नाही. पण काय व्हायचं, ती हिंसा आणि ते जे गन वगैरे असायचे सतत आणि सगळी सामून धिप्पाड पठाण सगळे, आणि हे पठाण ते आपापसात भांडायचे बऱ्याचदा आणि त्याच्यात त्यांचं बरंचसं शिक्षण वगैरे राहून जायचं आणि बऱ्याच गोष्टी वाईट व्हायच्या. तर त्याच्यातले एक खान अब्दुल गफार खान यांना आधी गांधींचे विचार नाही आवडले. त्यांना सांगितलं की हे काही जगात यश हिंसेने मिळू शकतं वगैरे वगैरे. पण नंतर गांधींशी संवाद साधला, त्यांना पटलं की अहिंसा आवश्यक आहे आणि त्यांनी स्वतः त्यांच्या 1.5 लाख पठाणांसोबत शस्त्र सोडली आणि ते अहिंसक झाले आणि पुढे जाऊन त्यांनी आपल्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यात खूप मोठं योगदान दिलं. म्हणजे दांडी यात्रेच्या वेळेस लोक काय करायचे की सरळ त्या दांडी यात्रेत जे काही मीठ उचलायला गेले होते त्यांना ब्रिटिश आर्मी आली होती तिथे आणि ते आपलेच लोक म्हणजे ब्रिटिश आर्मीमध्ये ते लाठ्या मारून त्यांच्या डोक्यावर लाठी मारायचे, ते रक्तबंबाळायचे, खाली पडायचे. आपल्या काही भगिनी त्यांना घेऊन जायच्या आणि मलमपट्टी करायची, असं चाललं होतं. तर तिथे ते पठाण आले आणि पठाण समोर उभे राहिले आणि हे आपले सैनिक त्यांच्यासमोर बुटके दिसत होते आणि त्यांच्यावर लाठ्या चालवल्या, तर त्यांना काही होत नव्हतं लवकर. तरी ते जास्त लाठ्या मारल्यावर पडले. नंतर ब्रिटिश अधिकाऱ्यांनी हुकूम दिला की तुम्ही यांना गोळ्या घाला. तर तेव्हा सैनिकांनी नकार दिला आपल्या, कारण ते म्हणाले की काही काही गोष्टी आम्ही यांच्याकडून शिकलेल्या होत्या आणि यांच्यावर आम्ही कशा गोळ्या घालतात. तर हे म्हणजे एवढे मोठे पठाण, त्यांना सुद्धा गांधी विचार आवडले. जे सतत हिंसा करणारे त्यांनी गांधी विचार स्वीकारले. तर माझा प्रसंग राहिला तर मी सुरुवातीला हिंसक चळवळीकडे वळालो होतो. म्हणजे मी काही हिंसा वगैरे केली नाही, पण द्वेष करायचो, गांधी तिरस्कार करायचो. गांधी काय टाकला, वंदे मातरम टाकला विषम असंही म्हणायचो शाळेत असताना. माझी शाळा तशी म्हणजे आमच्या शाळेत संघाच्या शाखा पण भरायच्या, तर त्यामुळे ते थोडंसं होतं. आणि ऐकलं होतं त्यांच्याबद्दल की गांधींनी फाळणी केली, 55 कोटी दिले, भगतसिंगला फाशी द्यायला लावली, अजून तो खूप लबाड होता आणि वगैरे वगैरे. तर त्याच्यामुळे माझ्या मनात तसंच होते, बाबा गांधी असे होते तसे होते वगैरे. आणि त्या दरम्यान मी धार्मिक वाचा लागलो. मी एकदम लुकडा होतो, तर मला असं वाटलं की आपण म्हणजे लुकडे आहोत, त्यामुळे लोक आपल्याला यश मिळत नाही, तर आपण काहीतरी केलं पाहिजे वगैरे. तर मग ते दुसऱ्या कुठल्या मामावर तुम्ही टीका करू शकत नाही. टीका गांधीवर केली तर कोणी तुम्हाला हात लावत नाही आणि लोक हसतातही. आणि गांधीवर येन कोणी चेष्टा उडवायचं, मी पण तसं मानायचो. पण त्याच्यातून तुमचं नुकसान होतं, त्याचं तर काही नुकसान होणार नाही हे नंतर लक्षात आलं. पण ते तसं चाललं होतं. आणि त्या दरम्यान मला त्या लुकडेपणाबद्दल एकाने सांगितलं की बियर पी आणि मांसाहार कर. मी शाकाहारी होतो, पण मला हे सांगितलं. पण मला वाचनाची जी आवड होती लहानपणाची खूप, पण गांधींची पुस्तकं नव्हती भेटली. म्हणजे काही धार्मिक पुस्तकं भेटली होती, त्याच्यात कुठंतरी गांधींची एक ती शपथ वगैरे वाचली होती. आणि ते जेव्हा तिकडे गेले परदेशामध्ये, इंग्लंडमध्ये वगैरे, तर तिथे खाण्यासाठी म्हणजे शाकाहारी जेवण मिळावं म्हणून तिथे तेव्हा मिळतच नसायचं. ते मैलोमैल चालायचे, पण त्यांनी स्वतःचा संकल्प सोडला नाही. तर हे वाचलं होतं कुठेतरी आणि मलाही ते वाटलं की आपण हे नाही केलं पाहिजे. बाकी जरी गांधींचे गुण आवडले नाही तरी हा एक चांगला गुण होता असं वाटलं आणि ते मी केलं नाही. पण त्या दरम्यान काय झालं की माझे काही मित्र एका ब्राह्मण्यवादी पक्षातले झाले तयार आणि मग त्यांच्याशी मी संवाद साधायला लागलो आणि त्यांनी मला सांगितलं की कसं हे चुकीचं आहे, नॉनव्हेज, दारू वगैरे, आणि आपला धर्म कसं चांगलं सांगतो. तर तिथे मी जायला लागलो त्यांच्या सभांमध्ये वगैरे आणि तिथे मला ते आवडायला लागले की बाबा तिथं घोषणा देणं, मग मुस्लिम आणि इतर लोकांना चुकीचं बोलणं, गांधींना पण शिव्या द्यायचे, ते भारी वाटलं. मग गांधींची ज्याने खून केला नथुराम गोडसे, त्याचं नाटक बघितलं, तेही आवडलं. ते रडलो मी ते बघून की बाबा योग्य केलं गांधींना मारून. परत त्याने ते सावरकर, त्यांचंही खूप आवडलं. आम्हाला धडाच होता, सरकार काँग्रेसचं होतं पण धडा सावरकरांचा होता आणि साप सोडला वगैरे. तसं म्हणजे हे आहे की आत्ता ते सावरकरांबद्दल सगळं ते माफीवीर किंवा इतर लोक म्हणायला लागले त्यांना. पण तेव्हा गांधी म्हणजे हे असून सरकार काँग्रेस असून तेव्हा गांधीबद्दल खोटं पसरवलं जायचं खूप, गांधी, नेहरू आणि सगळ्याच लोकांबद्दल. आणि आता सध्या काय होतंय की त्यांचं सत्य समोर यायला लागलंय आणि इतर ज्यांच्यावर तेव्हा त्यांनी विरोधक असून कधी टीका केली नाही त्यांच्याबद्दल सत्य समोर यायला लागले आणि लोकांना ते खुपायला लागले. बाबा तुम्ही असं का म्हणता त्यांना माफी किंवा काय.
पण जेव्हा तुम्ही यांचं खरं नसताना त्यांना हे सांगता, खोटं ठरवता, ते चालतं तुम्हाला, ती तुम्ही खालच्या थरावर जाऊन टीका करता. पण आम्ही खरं बोलतो, तुम्ही एवढ्या दिवस खोटं बोलवता आमच्या महामानवाबद्दल. आमची तुमच्या महामानवाबद्दल आम्ही माफी नाही म्हणत, आम्ही फक्त म्हणतो की इतर सगळे लोक शहीद झाले, स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला, पण तुम्ही ना सहभाग घेतला ना कुठे म्हणजे हे केलं, पेन्शन घेतली आणि बाकी काही गोष्टी घेतल्या. मग ते आम्ही फक्त मांडलं, खरं मांडलं, आम्ही खोटं मांडत नाही आहे. तरी तुम्हाला कसं काय त्रास होतो? तर म्हणजे त्यांनी खोटं बोलण्याचा आपल्याला त्रास होणं मी समजू शकतो, पण आम्ही खरं बोलण्याचा तुम्हाला कसा त्रास होतो? तर ते धाडस मला गांधी विचारातून आलं. आणि अजून अशा बऱ्याचशा गोष्टी. तर हां, तर मी आधी गांधी विरोधकच होतो आणि गांधी मला काही आवडत नव्हते तेवढे. आणि त्या दरम्यान मग त्यांच्या एका सभेला गेलो होतो. काही म्हणजे मला वाटतं 60% लोक नवीन आहेत, पण 40% लोकांना तो कालचा प्रसंग मे बी परत रिपिटेशन होईल, पण हरकत नाही. तर त्या एका सभेला गेलो, तिथे ना खूप गर्दी होती. गणेश कला क्रीडा मंच पुण्यामध्ये आहे आणि गेटच्या पुढे आम्हाला जाऊ द्यायला तयार नाही पोलीस. ते म्हणाले की इथेच थांबायचं, आतमध्ये एंट्री नाही आहे, हाऊसफुल झालं आहे. तेव्हा मी 15 वर्षाचा असेल, हे की 10वीत होतो 9वीत होतो. आणि मी माझा मित्र सायकल लावली समोर शाळेचे जाऊन, आणि आतमध्ये नाही सोडलं तर आम्ही थांबलो तिथे. तेवढ्यात एक 30 वर्षाचा मित्र आला, त्याने म्हटलं की सोडा यांना. तर ते म्हटले नाही आहे, जागा नाही आहे. तर त्या पोलिसाला त्यांनी सरळ बाजूला ढकलून दिलं आणि चल मी नेतो तुला. तर मग आम्हाला तो मित्र खूप भारी वाटला, त्याने ढकलून दिलं त्याला, तो बाजूला झाला पोलिसाने. तर तो गळ्यात चेन, डोक्यावर टिळा आणि हातात कडं बिडं, खरं खोटं मला माहीत नाही त्याचं, पण असं एकदम रुबाबदार वगैरे, तर आपण असं काहीतरी बनलं पाहिजे असं वाटायला लागलं तेव्हा. आणि मग स्टेजच्या जवळ वगैरे आम्ही बसलो, मग तिथं त्यांनी एकमेकांना तलवारी भेट दिल्या. म्हटलं आपल्याकडे पण अशी काही तलवार पाहिजे वगैरे असं वाटायचं तेव्हा. हां, पण हे झालं. त्यानंतर काही दिवसांनी वरतून आदेश आला की बाबा तुम्ही एका अभिनेत्याचा चित्रपट पाडायचा आहे. तो काहीतरी बोलला आहे की भारत सर्वांचा, असं काहीतरी बोलला. अमिताभ बच्चन पण कोणतरी बोलली होती. तर त्याच्यावरून त्यांनी चित्रपटावर बहिष्कार घातला आणि त्याच्यावर जाळपोळ सुरू केली. तर त्यांनी जाळपोळ सुरू केली. तर मी म्हटलं आम्हाला काही ते पटलं नाही, आम्ही गेलो नाही तिथे कुठे जाळपोळ करायला वगैरे. पण त्या मित्राला ज्यांनी हे केलं होतं त्याला पकडून घेऊन गेले पोलीस आणि त्याच्यावर बऱ्याचशा चार्जेस टाकले आणि त्याचं करिअर सगळं खराब झालं. आणि हे जे नेते सांगणारे होते त्यांची सगळी मुलं परदेशात वगैरे शिकायला गेली. ती AC मध्ये बसून मस्त शिकून हे करतात. पण हे लोक यांना आपापसात भांडवतात धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली. यांनी दंगली करायच्या, यांनी हे करायचं आणि यांची मुलं मात्र सेफ. मग हे धर्म खतरे में है, जात खतरे में, आम्ही काय गर्व से कहो, मुस्लिम आहे, हिंदू आहे किंवा जैन, अजून कोणीही असू दे. पण मला एक वाटतं की म्हणजे गर्व कुठल्या गोष्टीचा असला पाहिजे, जे मी काहीतरी मिळवलंय, जे मला जन्मता मिळालंय, त्याच्यात माझं काही कर्तृत्व नाही, त्याचा गर्व का हे नंतर समजलं. पण तेव्हा मी सुद्धा गर्व वगैरे म्हणायचो. तर ते जेव्हा झालं तर त्याला सोडवायला कोणीच आलं नाही. ज्या नेत्यांचे तो गुणगान करायचा तर त्यांचंही काही हे नाही. आणि बिचाऱ्याचं करिअर हे झालं, घरात त्याच्याकडे वेगळ्या नजरेत बघायला लागले आणि सगळंच हे झालं. मग मी हळूहळू नंतर गांधींची पुस्तकं मला माझ्या मावशीच्या दुकानात, जेव्हा किराणा दुकानाचं सामान देत होतो नगरमध्ये, तर तेव्हा मला त्या पुस्तकात गांधींची पुस्तकं वाचायला भेटली. जे किराणा दुकानात असे कागद असतात आणि त्याच्यात पुढे बांधून देतात, तिथे गांधी विचार भेटायला लागले की गांधीच्या कथा, मला गोष्टी खूप आवडायच्या. फक्त आमच्यापर्यंत गांधी विचारवाले कोणी पोहोचले नव्हते. जे पोहोचले होते ते इतर लोक पोहोचले होते. म्हणजे 11वी 12वीत होतो तेव्हा आम्हाला एक जण आले होते, ते म्हणाले की आपलं भारतीय संस्कृती आणि हिंदू संस्कृती आणि इतर काही सनातन संस्कृती ही खूप महान आहे आणि आसाराम बापू त्याचे एक मोठे गुरु आहेत आणि त्याच्यामुळे जगभर त्यांचा प्रसार होतोय वगैरे वगैरे. मला ते भारी वाटलेलं आणि त्यांनी मग आम्हाला दाखवलं. एक माणूस आहे ना, अख्खी डिक्शनरी पाठ होती त्याची, कुठलाही पेज नंबर काढा त्याचं पाठ, आणि हे आसाराम बापूमुळे शक्य झालं वगैरे. तर आम्हाला ते भारी वाटलं. आम्ही त्या सेवा संस्कृतीचे वगैरे अभ्यास केला, परीक्षा पण दिली. पण आणि जगभर प्रभाव वगैरे आसाराम बापूंचा. पण नंतर जेव्हा अभ्यास केला तर कुठंच तिथं जगभर प्रभाव दिसत नाही त्यांचा. भारतातही नाही. ज्यांना अंधश्रद्धा पसरल्या आणि ज्यांना त्यांनी दिशाभूल केली तेवढ्या लोकांकडून तो प्रभाव आहे. पण गांधी वाचायला लागलो तर गांधींचा प्रभाव खरंच जगभर आहे. म्हणजे पार अमेरिका सुद्धा, इंग्लंड सुद्धा, ज्यांनी गांधींना खूप छळ केला त्याच्यातही प्रभाव आहे. जपानमध्ये आहे, चीनमध्ये आहे आणि प्रत्येक देशात मला एकही देश दिसत नाही की ज्याच्यात गांधींचा पुतळा नाही किंवा गांधींच्या विचारांची विद्यापीठ आहे, अभ्यासक्रम आहेत. एक माझे मित्र आहेत, त्यांचं नाव JK म्हणून म्हणतात त्यांना. तर ते इकडे असतात, जॅकी.
ते मेक्सिकोचे तिथे राहतात आणि त्यांचं तिथे मोठा उद्योजक आहेत, ते त्यांची स्वतःची कंपनी वगैरे आहे कन्सल्टन्सी. तर ते म्हणतात की ते मेक्सिको आणि जवळपासच्या देशात फिरत होते, तर तिथे एक सगळ्यात त्या देशातला सगळ्यात श्रीमंत माणूस म्हणजे ज्याचं $1,000,000 घर आणि बाकी सगळ्या होत्या, तर त्याच्या घरासमोर पण तिथलच्या मेक्सिकोची किंवा याचा पुतळा नाही, त्याने गांधींचा पुतळा लावलेला आहे. तर हे सगळंच अजब होतं. तर 11वी-12वीमध्ये सायन्स करताना मला अनेक शास्त्रज्ञ भेटले आणि त्याच्यात मला गांधी भेटत गेले. तर मला असं वाटतं की आपण पण अशा प्रकारे गांधी पोचवायला हवं. मी नाते टिकवूयाची चळवळ सुरू केली, त्याच्यामागे हेच लॉजिक आहे की आता बघा सगळीकडे नात्यांबद्दल आहे ना एक स्वार्थ वाढत चालला आहे आणि हे कमी होत चाललं आहे. आपापसातलं प्रेम समजून घेणं आणि मग नाही पटलं तोडून टाक, लगेच दुसरं नातं बघ आणि याच्यातून मग मुलं पण मुली पण आणि सगळेच कन्फ्युज आहे की काय करावं आणि परत मग दुसरं नातं शोधा, दुसरं हे करा. पण तुम्ही आहे त्याच्यात म्हणजे जिथे शक्य नाही तिथे तुम्ही व्हा वेगळं, पण अनेक ठिकाणी आहे ना तू क्षुल्लक कारणावरती तुटतात. आम्ही त्या दृष्टीने ती नाते टिकवूया चळवळ सुरू केली आणि आता जवळपास फक्त त्याच्यात 73,000 लोक झाले. म्हणजे आमच्या गांधीच्या चळवळीत कमी लोक आहेत आणि त्याच्यात जास्त झालेत, कारण लोकांना ते प्रॉब्लेम जास्त फेस करायला जातात. पण त्याच्यातही आम्ही हीच टेक्निक वापरतो. आम्ही कॉल रिसीव्ह करतो लोकांचे आणि त्याच्यात त्यांचं सगळं ऐकून घेणं, त्यांच्या मनातला स्ट्रेस वगैरे आणि जास्त लोकांना ना ऐकणारं पाहिजे असतं कुठेतरी. आपण सल्ले देण्यापेक्षा ऐकणार आवाज. आम्ही ते काउन्सिलरची टीम बनवली आणि ते कारण मी जेव्हा अशा काही एका प्रसंगातून जात होतो तर मी बऱ्याचशा काउन्सिलरला भेटलो, पण मला ते एक व्यवस्थित हे समाधान भेटलं नाही कुठे की थोडंसं जर समजावणार असतं तर मग त्या दृष्टीने आम्ही ती टीम तयार केली आणि आता त्याचं थोडं थोडं काम सुरू आहे. पण म्हणजे हे मला हे माहिती की हे रूट कॉज आहे आणि या रूट कॉजवर आपण काम केलं पाहिजे हे आम्हाला गांधींकडून समजलं. तर आता त्याच्यात काही गोष्टी बघूया. तर एकच मिनिट सर, ते माझं बंद केलं, ते बंद कर माझ्या परिचय. तर मी काही प्रसंग सांगणार ते माझ्या स्वतःच्या वॉलवर लाईव्ह नको म्हणून त्यांना सांगितलं, कारण काही गोष्टी घरच्यांना मी सांगितलेल्या नाही. तर बघा, बी फिअरलेस, निर्भय बनव. तर निर्भय बनवायची खरी शिकवण ही गांधींनी दिली आहे आणि ती शिकवण आपण अंमलात आणली पाहिजे. आता लोक अनेक म्हणजे काल पण बघितलं बरेचशी ज्येष्ठ मंडळी होती ती हे थोडी टेन्शनमध्ये होती की आता पुढे कसं करायचं, हे असं करतील तसं करतील. तर मला वाटतं काही घाबरायचं कारण नाही आहे. म्हणजे असे प्रसंग अनेकदा येतात जातात आणि शेकडो वर्षापासून हे चालू आहे. गांधींचा काही 70-80 वर्षाचा काळ सोडला, त्याच्या आधी आपल्या इथं ब्राह्मण्यवादी व्यवस्था होती किंवा विषमतावादी म्हणा, ती तशी होती आणि गांधी आले, गांधींनी काही बदल घडवले म्हणून ते शक्य झालं. आणि परत म्हणजे आधीपासून आपण ऐकत गेलो की बाबा जे चांगले लोक असतात त्यांच्या मागे अल्पसंख्य लोक असतात आणि जे वाईट लोक असतात त्यांच्या मागे जास्त लोक असतात असं आपण ऐकत आलो आणि ते गेल्यावर त्यांचं महत्त्व समजतं. पण गांधींनी यांना अपवाद आहे. गांधी असताना त्यांना लाखो लोकांचा पाठिंबा मिळाला, कोट्यावधी लोकांचा. तर हे कसं काय घडलं, तर आता सरांनी सांगितलं तसंच. म्हणजे काय, तर बघा लोक आहे ना चांगलं किंवा वाईट हे फॉलो करत नाही. लोक काय फॉलो करतात, जे सोपं आहे ते फॉलो करतात. आणि तुम्ही चांगल्या गोष्टी सोप्या करून सांगा ना. म्हणजे आपण काय करतो, म्हणजे बरेचसे मी जे आपल्या इकडचे काही विचारवंत किंवा मोठे कार्यकर्ते बघतो ते फार एरंडल तेल पिल्यासारखा चेहरा करतात आणि सांगतात. तर त्याच्यामुळे लोकांना तुमचं संबंध कसं, ते म्हणते बाबा हे टेन्शनचं काम आहे. गांधींचं बघा, मला एक हे दिसतं, गांधींचे फोटो तुम्ही ऑब्झर्व करा, कुठलाही गांधींचा फोटो बघा, गांधीला फोटो काढलेला आवडत नव्हते काही स्वतःहून. म्हणजे आता आजकाल एक नेते बरेचसे स्वतः फोटो 4-5 कॅमेरामॅन सोबत घेऊन जात असतात, पण ते काही कधी कॅमेरामॅन सोबत घेऊन गेले नाही. पण त्यांना फोटो काढणारे लोक जगभरातले त्यांच्याकडे यायचे आणि गांधींचे फोटो काढायचे आणि त्यातल्या भारतातले सगळ्यात जास्त ज्याचे फोटो अवेलेबल आहेत त्या काळचे स्वतःहून लोकांनी काढलेले ते गांधी आहेत. तर ते फोटोमध्ये वैशिष्ट्य कोणी सांगू शकेल काय असतं त्यांच्या फोटोमध्ये वैशिष्ट्य? हसत असतात एकदम. हां हां, त्यांच्या चेहऱ्यावर एक नेहमी नितळ हास्य असते. हां, तो माणूस अंतर्मन एकदम हो, म्हणजे आतून खूप आनंदी वाटतो, हो, फ्लो वाटतो असा ऊर्जेचा, म्हणजे रिलॅक्स वाटतो एकदम. एवढं सर्व टेन्शन फिअरलेस, निर्भीडपणा म्हणा. तो निर्भीडपणा वगैरे आहे. पण मेन म्हणजे काय आहे की तुम्ही लहान बाळाचा आसू बघा, जे लहान बाळाचा आसू आहे ना तसं सेम त्यांचा आसू निरागस की कुठं मनात कपट आहे ते आपल्याला सांगतात की फोटो काढा, स्माईल. आपण बळच स्माईल करतो, तर त्यांना कोणी स्माईल वगैरे म्हणत नव्हतं, ते आपोआप म्हणजे त्यांचं तो हेच तसं होतं की ते सतत
हसत असायचे. तर आपल्याला स्माईल करायला काही प्रॉब्लेम नाही आहे ना, आपण स्माईल केली पाहिजे. आणि ते आपण पाळलं पाहिजे. जेव्हा आपण कुठे जातो तर तिथे आपण स्माईल करून काही गोष्टी सांगितल्या तर लोक जास्त स्वीकारतील आपल्याला, असं मला वाटतं. तर तो एक केला पाहिजे. दुसरा म्हणजे विनोद बुद्धी. गांधी आजकाल असं एक काय म्हणतात गंभीर आणि अशा प्रकारे सांगितलं जातं, पण गंभीर काही बाबतीत तत्वाबाबत होते ते ठाम, पण याच्याबाबत खूप निश्चित होते ते अनेक प्रसंगाबाबत. म्हणजे सरदार पटेल म्हणतात की मला जर गांधी मिळाले, म्हणजे सरदार पटेल हेही म्हणतात मला जर गांधी मिळाले नसते तर मी फक्त बॅरिस्टर वल्लभभाई पटेल राहिलो असतो. गांधी झाले, मला भेटले म्हणून मी त्याचा सरदार पटेल झालो. आणि ते अजून एक म्हणतात की गांधी माझ्यासोबत होते तेव्हा ते म्हणजे विनोद बुद्धी होती त्यांच्याकडे, सेन्स ऑफ ह्युमर, त्याच्यामुळं मी त्यांच्यासोबत टिकू शकलो, नाही तर मी नसतो टिकलो. आणि गांधी स्वतः म्हणतात जर माझ्याकडे सेन्स ऑफ ह्युमर नसता तर मी मागेच कधी आत्महत्या केली असते. तर हे सेन्स ऑफ ह्युमर गांधींकडे खूप होतं. म्हणजे एकदा ते याच्यासाठी चालले होते आपलं कुठला लढा की स्वतंत्र म्हणजे क्विट इंडिया, तर त्याबद्दलचा लढा होता 9 ऑगस्ट क्रांती दिवस. हां, तर त्या दरम्यान ते चालले होते ते कस्तुरबा वगैरे, आणि त्यावेळेस त्यांना विचारलं की तुम्ही कुठे चालले. ते म्हणाले मी बकरीला चारा खाऊ घालायला चाललो. नाही गांधी मला तुम्ही सांगा तुम्ही कुठे चालले. मी आता सांगणार की तुम्ही देश सोडावं त्यासाठी चाललो, पण हे जे बकरीला चारा घालायला चाललोय हे पण एक म्हणजे ते तिथे सगळे लोक हसायला लागले. हां, तो मिश्किल स्वभाव. आणि तिथे ते म्हणजे खरंच ते ना कसे होते, म्हणजे एखादी गंभीर चर्चा चालू आहे, पंडित नेहरू, सरदार पटेल आणि मौलाना आझाद आणि मोठमोठे नेते कृपलानी वगैरे, हे एखादा गंभीर विषय आंतरराष्ट्रीय, तिथं युद्ध चालू आहे, आता ते इंग्रज आपल्याला स्वातंत्र्य देतील का वगैरे वगैरे असं सगळं चालू असतं. आणि आपण कुठलं हे केलं पाहिजे काय. तेवढ्यात त्यांची नाक का कोणी आलं आणि त्यांनी सांगितलं की त्या बकरीचा पाय खराब आहे, तर ते मधूनच उठून गेले मला बकरीच्या पायाला लेप लावायचा आहे. हां, आणि ते लोक अहो गांधी एवढं महत्त्वाचं आहे चाललंय, तर मग ते म्हटलं हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर हा जो त्यांचा सेन्स ऑफ ह्युमर आणि कुठल्याही प्रसंगाला कसं सामोरं जायचं जबाबदारीपणा, तो भारी होता गांधींचा. तो आपण घेतला पाहिजे आपल्यामध्ये. नाहीतर आपण म्हणजे काय करतो की म्हणजे मी चळवळीतला कार्यकर्ता किंवा कुणी हे झालं तर मी एकदमच म्हणजे मी हे करणार नाही ते करणार नाही. म्हणजे गांधीचे प्रसंग असे बरेच आहेत की एका कार्यक्रमाला गेले, तिथे मोठा उद्योगपती होता, त्याने आयोजित केला होता आणि तो नेता पण होता. तर तिथे तर त्या नोकराला सांगायचा की लाईट बंद कर, लाईट चालू कर, हे कर ते कर, सतत म्हणजे एखाद वेळेस काही वेळेस सांगितलं, आणि तो कधीच तो तिथल्या तिथे जागेवर बसून काहीच नाही. आता बघा सर तिथं स्वतः जाऊन कधी वाढतात काय करतात, तर ते तिथं होतं. गांधींनी काय केलं, स्वतः जाऊन तिथं जाऊन लाईट बंद केली, हे केलं वगैरे, तर तो नरमला. तर हे पण आपण आपल्या याच्यात आणलं पाहिजे. आता दुसरं बघा, हे झालं स्माईलचं झालं, बी फिअरलेस. आता गांधी पोचवायचे कसे, तर गांधी पोचवण्यासाठी अनेक मार्ग आहेत. जसं की त्याच्यात आता अनेक लोक नाव ठेवतात ते म्हणजे सोशल मीडियाला, की सोशल मीडिया हा बराचसा वाईट आहे असं म्हणतात ते. तर बघा सोशल मीडिया हा वाईट आहे असं मला वाटत नाही. उलट तुम्ही ते तंत्रज्ञान आहे कुठलंही चांगलं किंवा वाईट नसतं, तुम्ही ते कसं वापरता त्याच्यावरती अवलंबून असतं. तर सायन्स हे चांगलं पण आहे वाईट पण आहे, पण तुम्ही कसं वापरता. तर गांधी विचार हे ते म्हणतात की गांधींची खूप बदनामी केली आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. तुम्ही चांगले विचार बसवा त्यांच्या माध्यमातून. आता सोशल मीडिया, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, व्हॉट्सअप आहे. आम्ही काय केलं, आम्ही नोईंग गांधी ग्लोबल किड्स म्हणून चळवळ सुरू केली. प्रत्येक जिल्ह्याचा ग्रुप बनवला. आता कोकणचा एक ग्रुप 2-3 वर्षापूर्वी बनवला असे. आणि त्याच्यात तुम्ही हे करा, नियम बनवा की फक्त गांधी विचार, दुसरं काही चालणार नाही. आणि विरोधक आहे त्यांनाही ॲड करा, तेही चर्चा करतील, त्याच्यातून त्यांचे विचार बदलतील. आपण इथं मला काय म्हणायचं आहे, त्याच लोकांना ते विचार देण्यापेक्षा नवीन लोकांना घ्या आणि तिथे जाऊन ते विचार सांगा. त्याच्यातून काही लोक बदलू शकतील. कारण हृदयातून म्हणजे बदल होतो. आपण जेवढं बुद्धिवादी करतो ना त्यापेक्षा जेव्हा ते हृदयातून त्यांना समजतं तेव्हा तो लवकर बदल घडतो असं मला वाटतं. तर सोशल मीडियामध्ये काय काय करता येईल तर बघा, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, अजून ट्विटर आहे आणि अजून बरेचशी साधने आहेत. त्याच्यामध्ये आता तुम्ही जे काही आता समजा सरांचं हे छान आहे की ते आता यूट्यूबवर टाकणार आहे. ते यूट्यूबमधले जे काही आहे छोटे छोटे प्रसंग कट करून आपण आपल्या वॉलवर टाकू शकतो, स्टेटसला लावू शकतो. दुसरं म्हणजे आपले जे काही या विचारांचे लोक आहेत त्यांच्या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. तर माझी आता विनंती आहे की तुम्ही सगळे संकेत म्हणून नावाचं यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा.
ते सबस्क्राईब केलं तर मला अजून हे करायला मदत होईल. पैसे तुम्ही कोणाला मागत नाही, पण सबस्क्राईब करू शकता, ते फ्री आहे. दुसरं म्हणजे हे जे काही आहेत, आता आम्ही नोईंग गांधी भाग 1 भाग 2 असे आम्ही 101 भाग काढले आणि त्याचे छोटे छोटे म्हणजे काय केलं पाहिजे बघा. आता औषध लोकांना, मी फार्मसीमध्ये होतो, मी फार्मसी आले, मला LLB झालं, तर फार्मसीमध्ये एक गोष्ट होती आम्हाला की औषध द्यायचं असेल ते कडू असतं बऱ्याचदा, मग कसं द्यायचं, त्याला सिरप आम्ही बेस द्यायचो, ते गोड व्हायचं आणि मग द्यायचं. आता तुम्ही गांधी विचार किंवा कुठले विचार सांगताना त्याला एवढं म्हणजे एकदम गंभीर करून न सांगता सुरुवात आणि शेवट की छान करा आणि मध्ये थोडंसं ते औषध द्या. आम्ही तशा प्रकारचे मेसेज तयार करतो. कधी कधी आम्ही त्यांचेच मेसेज घेतो, फक्त मध्ये गांधी विचार टाकतो आणि पाठवून देतो, कारण त्यांचे ते द्वेष पसरवणारे असतात, आमचे ते प्रेम पसरवणारे असतात. आणि शेवटी काय आहे की हे जास्त आवश्यक आहे. तर त्याच्यात बघा एक आहे मीम हा प्रकार तुम्ही ऐकला असेल तर कमी शब्दात जास्त, म्हणजे आजच्या काळातलं व्यंगचित्र. तर मीम्सच्या याच्यामध्ये आता पुष्पाचा मूवी बघितला असेल तुम्ही, तर त्याच्यात डायलॉग आहे. काय डायलॉग आहे माहिती आहे कोणाला? हां, मैं झुकेगा नहीं साला. हां, तर बघा गांधी विचारांचा असा आहे की गांधी विचार म्हणजे ये कोई इंसान नहीं, ये विचार है, ये मरेगा नहीं साला. तुम्हाला त्याच्यामुळे सतत गोळ्या मारायला लागतात. त्यांना आला 30 जानेवारी येते ते कोणीतरी साध्वी बिधवी आणि त्याच्या पुतळ्याला गोळ्या घालतात, कारण त्यांना अजून गांधी मेलेले माहीतच नाही आहेत. आम्ही परत मानू, कारण कुठं ना कुठं गांधी विचारांचे लोक येतात. तर ते सोशल मीडियाचं मीमचं हे छान प्रकार आहे. तर असे मीम्स तुम्ही तयार करून ते पसरवा आणि त्याच्यावरून हे बराचसा बदल घडतो. अजून व्हॉट्सअप ग्रुप लोक काय करतात, थोडं काही चुकीचं आलं त्याच्यामध्ये, नाही बाबा ते विरोधी लोक आहेत ते सतत हे करतात, काय भांडायचं त्यांच्याशी, सोडून देतात. लोक सोडू नका, तिथंच थांबा तुम्ही आणि इकडचं तिथे शेअर करा, जे सत्य आहे ते फॉरवर्ड करा. तिथे आम्ही तुम्हाला मेसेज देऊ, तुम्ही तो एखादा ग्रुप जॉईन करा, आम्ही मेसेज पाठवून देऊ तुम्हाला, त्याच्यात तुम्ही ते पाठवून द्या आणि तुम्हाला काढलं त्या ग्रुपमधून तर तुमचे जे समविचार लोक आहेत त्यांना आपल्या ग्रुपमध्ये घ्या, आपण त्यांना तिथे हे करू. पण हे मार्ग आहेत बरेचसे, पण आपण ते शोधत नाही असं मला वाटतं. दुसरं म्हणजे फिअरलेस. आता न घाबरायचं कारण गांधींचे काही 2 प्रसंग सांगतो. गांधी हे होते, गांधींच्या सोबत आहे ना एक हेनरी पोलक नावाचा वकील होता, सहकारी त्यांचा, आणि त्याची मिसेस म्हणजे मेरी पोलक. तर ती आणि गांधी एकदा रस्त्याने चाललेले होते, एक म्हणजे काय म्हणतात गोळीतून चालले होते एका ठिकाणी फिरायला, आणि त्या दरम्यान काय झालं, एक जण आला गांधींकडे आणि त्याने काय केलं, काहीतरी कुसकुस बोलायला लागलं. तर तिला वाटलं की काहीतरी महत्त्वाचं बोललं असतं, ती मागे झाली, ती 4-5 फूट मागे येऊन हळूहळू चालायला लागली आणि ते पुढे, आणि मग त्याने काहीतरी त्यांना दिलं आणि त्यांनी ते गांधींनी ते पिशवीत टाकलं आणि मग ती भेटली त्यांना आणि ते म्हटले काय गिफ्ट वगैरे दिलं काय तुम्हाला त्यांनी. तर ते त्यांनी दाखवलं पिशवीत काय होतं. पिशवीत होता चाकू धारदार एकदम, आणि तो गांधींचा खून करायला आला होता तो माणूस. आणि पण काय झालं, बोलता बोलता गांधींचा म्हणजे तुमचा खून करणार असं तसं, तुम्ही हे चुकीचं केलं वगैरे, त्याच्या मनात कोणतरी काही बोलत होतं. गांधींनी ते बोलता बोलता त्याला हे केलं आणि तो बदलला, तो त्याने खून नाही केला. तर ती मरी पोलक ती वैतागली, ती म्हटली अहो तो खून करायला आला तर तुम्ही पोलिसाच्या हवाले केलं पाहिजे त्याला, तो परत हे करत. तर म्हटले नाही येणार तो परत. तर ते म्हणजे एवढी निर्भयता होती त्याच्यामध्ये की तो समोरचा माणूस चाकू घेऊन आलाय आणि हा सरळ ठामपणे चालतोय. अजून एक निर्भयतेचे 2-3 किस्से सांगतो तुम्हाला. इथं होते चंपारण्यामध्ये, तिथलचा जो शेतकऱ्यावर अन्याय करणारे जमीनदार होते, तर त्यांच्यावर अन्याय व्हायचा आणि ते आवाज उचलला कोणी, तो जो जमीनदार होता गुंड घेऊन त्यांच्यावर हल्ले करायचे. तर गांधी तिथे गेले, सगळे शेतकरी त्यांना पाठिंबा दिला त्यांनी, शेकडो शेतकरी आणि गांधी. आणि त्या दरम्यान ते म्हटले की तुम्हाला हे सोडावं लागेल, हा अन्याय बंद करावा लागेल. तर तो जो जमीनदार होता त्याने धमकी दिली गांधीला, तू एकटा येऊन दाखव बघतो मी तुझ्याकडे आणि तुझा मुर्दाच पाडतो. तर आता गांधींसोबत सतत लोक, त्याला वाटलं की याला कसं हे करणार. पण पहाटे 5 वाजता दुसऱ्या दिवशी गांधी सकाळीच त्याच्या बंगल्याच्या समोर आणि तिथे उभे राहून आणि काय करायचं कर, तो एकदम घाबरला की बाबा हा माणूस काय म्हणजे काय करायचं आता. आणि तो लढाई यशस्वी झाला. तो एकच जमीनदार नव्हता, आधी अनेक जमीनदार होते, तर तेही झाले. तर काल कोणीतरी सांगितलं तो सुद्धा प्रसंग की ते जेव्हा तिथं त्यांच्या परंदेमध्ये शिक्षा झाली, त्यांना सांगितलं की तुम्हाला सोडण्यात येईल किती 1,000 रुपयाला. ते म्हटले मी नाही देणार, मला अजून शिक्षा करा. म्हटले मग 100 रुपये. तर ते म्हटले 100 रुपये पण नाही देणार, मग 10 रुपये. ते म्हटले 10 रुपये पण नाही देणार, मला शिक्षा करा जेवढी करायची तुम्ही.
₹1 सोडण्यात येतं. ते म्हटले मी ₹1 बंद नाही देणार, तर ते म्हणले नाही, यांना सोडून द्या. तर म्हणजे आता बघा तुम्ही, तेच काही नेते बघा तर ते शिक्षा जामीन मिळावा म्हणून पैसे किती सेटिंग लावायचा प्रयत्न करतात आणि हा माणूस म्हणतो द्या मला शिक्षा वाढवून. तिथे दुसरा एक प्रसंग आहे की त्यांना मला वाटतंय अशीच एक अटक झाली होती वाटतं, म्हणजे तो मी LLB केलं तेव्हा आम्हाला हा प्रसंग होता त्याच्यात. तो म्हणजे ती केस प्रसिद्ध आहे. तर त्या केसमध्ये गांधीजी जेव्हा एक कैदी हजर हो असं म्हणतात, तर गांधी प्रवेश करतात, सगळे बसलेले असतात, तो जज बसलेला असतो आणि हा गांधी 1982 मध्ये पण प्रसंग बघा. गांधी जशी एंट्री करतात तो बघतो की हा गांधी माणूस आहे, तर तो जज उठून उभा राहतो आणि सगळे उभा राहतात आणि भारी तो एकदम म्हणजे हे, आणि सगळे जोपर्यंत जज बसत नाही तोपर्यंत बसत नाही. आणि मग नंतर तो म्हणतो की म्हणजे एवढ्या मोठ्या माणसाशी मला डायलॉग करायला मिळतं ही मोठी गोष्ट आहे वगैरे, आणि मी जर तुम्हाला शिक्षेतून मुक्तता देऊ शकलो किंवा हे करू शकलो तर मग स्वतःला धन्य मानेल. आणि ते असहकार चळवळ वगैरे त्याबद्दल. आता त्याच्यात 84 जे काही झालं तर त्याच्यात गांधींचा दोष नव्हता, गांधींनी सगळ्यांना अहिंसाच सांगितलं होतं. पण नेत्याचं वैशिष्ट्य काय आहे बघा, म्हणजे हे आपण युवकांनी किंवा सगळ्यांनी लक्षात दिलं पाहिजे की चूक झाली तर त्याची जबाबदारी स्वतः घेणे. ती 84 मध्ये हिंसा सामान्य काही लोकांनी चिडून झाली, पण त्याला गांधी नाही म्हटलं होतं. त्यांनी त्यामुळं आंदोलन पूर्ण मागे घेतलं आणि पण जबाबदारी स्वतः घेतली की हे आमचं चुकलं. आणि मग ते जे झालं तर ते म्हटले नाही माझं चुकलं आहे, तर आणि आम्ही पण तुमच्या विरुद्ध लढा देत राहणार आहे आणि आम्ही काही मागे हटणार नाही आहे. आणि तुम्हाला जेवढी जास्त शिक्षा आहे, खरंच तुम्ही न्यायाधीश असाल तर जेवढी जास्त शिक्षा आहे तेवढी देणार तुम्ही आम्हाला. म्हणजे जो न्यायाधीश पूर्ण आपल्या बाजूने झाला आहे, तो आपल्याला मानतोय आणि त्याला तुम्ही उलटं सांगताय की शिक्षा, त्याने 6 वर्षाची काही शिक्षा त्यांना दिली आणि पण तरी पण त्याने नमस्कार केला त्यांना. म्हणजे असं ते व्यक्तिमत्व गांधींचं. आणि असे खूप किस्से आहेत की जे त्यांना हृदय परिवर्तनातून त्यांनी केले. आता त्यांचं बघा प्लॅनिंग किंवा मॅनेजमेंट ते गांधींचं एकदम परफेक्ट होतं. कुठलंही चळवळ घ्या तुम्ही, त्यांची दांडी यात्रा असू द्या किंवा काही. दांडी यात्रा जेव्हा त्यांनी मिठाचा सत्याग्रह घ्यायचा तर त्यांनी ते सांगितलं तर त्यावेळेस नेहरूंची त्यांना तार आली. जवाहरलाल नेहरूंचे वडील मोतीलाल नेहरू खूप मोठे वकील होते ते, म्हणजे त्या काळातलं भारतातलं सगळ्यात श्रीमंत वकील असं त्यांची हे होती. आणि म्हणजे जे काही आपण म्हणजे त्यांचं मोठं घर हे सगळं ते त्याच्यामुळे होतं. त्या म्हणजे त्यांच्याकडे तेवढे अभ्यास आणि सगळं असायचं. तर त्यांनी सांगितलं की गांधी तुम्ही हे काय करताय गांधीजी, यांनी काय होणार आहे, मीठ उचलून काय स्वातंत्र्य मिळत असतं का वगैरे वगैरे. तर ते म्हणाले की करके देखो. त्यांनी 21 पाणीपत्र लिहिलं होतं त्यांना की अशाने काही होत नसतं. पण जेव्हा गांधींनी ते म्हटले आता गांधींनी सांगितलं तर आपण करूया फॉलो, त्यांनी घेतला सहभाग आणि पहिल्याच दिवशी लगेच त्यांना अटक झाली. तर त्यांनी त्या तारला रिप्लाय दिला की करने से पहिले देख लिया. म्हणजे एवढं हे होतं. आणि इंग्रजांनी खिल्ली उडवली होती की यांनी काही होणार नाही, असहकार चळवळ असू द्या, त्यालाही म्हटलं की हे काय, हे बंद ते बंद, त्याने काय होत नसतं. पण सगळं ते जगभर पसरलं ते आणि एका चिमूटभर मीठ उचलून त्यांनी इंग्रजांचं जगावर राज्य करणारं महान साम्राज्य हलवलं असं म्हटलं जातं त्याच्यामुळे. तर हे गांधीजीमध्ये होतं. आता बघा त्यांचं तर ती दांडी यात्रा जी होती त्याच्यात सगळं त्यांनी लिहून ठेवलं होतं की कधी कुठे थांबायचं, कुठल्या लोकांना सोबत घ्यायचं, कसं करायचं, स्त्रिया पुढे असतील का पुरुष पुढे असतील काय वगैरे, त्या सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. तर आपण आपले वेगवेगळ्या गोष्टी करताना म्हणजे माझं काम करताना इतर अनेक गोष्टी, कार्यक्रम आपण चळवळीचे असताना या गोष्टी केल्या याने बराच फरक पडू शकतो. आता दुसरं आहे कॉर्पोरेट. आता बरेचसे लोक कॉर्पोरेटमध्ये वगैरे जॉब करतात, तर त्यांच्यापर्यंत गांधी कशी बोलायचं. आता सरांनी मला सांगितलं की तू कसं करतो ते त्याच्यात काही गोष्टी सांग. तर आता बघा मी कॉर्पोरेटमध्ये होतो. मी B.Pharmacy केल्यावर क्लिनिकल रिसर्चमध्ये काही वर्ष IT कंपनीत जॉब केला. त्या दरम्यान काय झालं, आमच्या कंपनीमध्ये आम्हाला हे दिलं होतं 15 ऑगस्टला बे डेकोरेशन कॉम्पिटिशन दिलं होतं आणि माझा थोडंसं अभ्यास करून त्यांनी मला GKची कॉम्पिटिशन तू घे, KBC सारखं की लोकांना प्रश्न विचारायचे वगैरे. तर बे डेकोरेशन म्हणजे तिथं IT कंपन्यांमध्ये असे 5-5, 10-10 असे लॅपटॉप्स असे लावलेले असतात, असे टेबल्स लावून आणि समोर लोक बसलेली असतात, असे वेगवेगळे हे असतात. तिथे एक बेड डेकोरेट करायचा होता. तर आता काय झालं आहे सध्या ठिकठिकाणी एक पसरवलं जातं की बाबा 70 वर्षात काहीच झालं नाही वगैरे वगैरे वगैरे. तर मग आम्ही विषय घेतला. मी म्हणजे आता बाकी सगळीकडे तुम्हाला माहीत असेल की अंधभक्तांची संख्या वाढलेली, आमच्या इथेही आहे. तर 75 वर्षात भारतात काय झालं हा मी प्रसंग घेतला, कारण भारताचं सांगायचं होतं ना, तर तो घेतला. आणि मग आम्ही त्याच्यात सगळ्या गोष्टी मांडल्या. 75 वर्षात काय काय झालं आणि आपला देश
आणि इतर देश जसं की पाकिस्तान आपल्यासोबत स्वतंत्र आहे, पण पाकिस्तानमध्ये आणि इतर देशामध्ये एवढं काही झालं नाही जेवढं आपल्या देशात झालं. तर IIT, IIM आणि अजून अनेक गोष्टी तर त्या तिथे मांडल्या. अशा प्रकारे आपण हे करू शकतो. अजून काय केलं, मला क्विज लिहायला दिली होती, तर मी ती सर्वसमावेशक क्विज घेतली. त्याच्यात मी सांगितलं की भगतसिंगची फाशी होऊ नये म्हणून कोणी प्रयत्न केले. त्याच्यात लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, सावरकर आणि अजून कोणाचं नाव टाकलं तर ते असे टाकले तिथं म्हणते हेडगेवार. आणि त्याच्यात आता बऱ्याच जणांची उत्तरं चुकली. तर मी सांगितलं की बा, आणि उत्तर देताना KBC मध्ये अमिताभ बच्चन जसं सांगतात तशी उत्तर सांगायचो की याच्यातलं खरं उत्तर आहे महात्मा गांधी. महात्मा गांधींनी 6 वेळा 6 पत्र दिलेली आहेत लॉर्ड माउंटबॅटन याला, आयर्लंडला, आणि त्यानंतर त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे. म्हणजे त्यांच्या फाशीसाठी ते प्रयत्न केले, पण शेवटी भगतसिंगला फाशी माफ नको होती. त्यांचे आई वडील म्हटले की बाबा त्याची फाशी माफ करा. भगतसिंग म्हटले तर असं तुम्ही काही केलं तर तुम्ही माझ्यासाठी मेले, कारण मी हुतात्मा गेलो तर त्यातून शेकडो लोकांना प्रेरणा मिळेल. पण आजकाल काय पसरवतात सोशल मीडियावर की भगतसिंगला फाशी व्हावी म्हणून गांधींनी प्रयत्न केले, त्याला काही केलं नाही. पण खरं जर बघितलं तर गांधींनी पत्र दिलेली आहेत. तर हे आपण अशा माध्यमातून मांडू शकतो. अजून आम्ही वेगवेगळ्या क्रांतिकारकांची उदाहरणं दिली, त्याच्यात अनेक मुस्लिम घेतले वेगवेगळ्या, किंवा त्यांना हे सुद्धा करता आलं असते की जाळपोळ करता आले असते. लोक गोळा करतात तर गांधीजी लाखो लोक गोळा करू शकत होते, तर काही तिथे 10-15 लोक गोळा केले तरी ते दंगल करू शकले असते, तिथे ट्रेन जाळू शकले असते, काही करू शकले असते. त्यांनी तसं काही केलं नाही. ते तिथे ट्रेन स्टेशनवर बसून राहिले आणि विचार केला की काय मागे याचं कारण काय आहे. आणि त्यांना लक्षात आलं की विषमतावादी व्यवस्था जी आहे आणि माझं वर्चस्व पाहिजे याच्यावर, हे जे ब्रिटिशांचं धोरण आहे ते कारण आहे. पण सगळे ब्रिटिश वाईट आहेत का, असंही नाही आहे. त्यांना जेव्हा ट्रेनमधून बाहेर हाकलत होते, का हाकललं तर त्यांनी म्हणजे ते कृष्णवर्णीय होते आणि गोरे नव्हते, फर्स्ट क्लासच्या डब्यात परवानगी नव्हती तरी. आणि एक धाडसीपणा बघा गांधींचा, म्हणजे त्यांना सांगितलं होतं आधीच की बाबा फर्स्ट क्लासमध्ये बसायचं नाही, तरी ते जाऊन बसले. म्हणजे आपल्याला गांधी म्हणजे भोळा आणि घाबरणारा वगैरे अशा टाईप प्रतिमा निर्माण केली जाते. पण फर्स्ट क्लासमध्ये बसायची परवानगी नाही आहे आणि तो सरळ जाऊन बसतो, मी तिकीट काढणार आहे तेच, आणि बसले त्याच्यात जाऊन. तर नागपै सेवांगन आणि देवदत्त पुरवळेकर सर, लक्ष्मीकांत सर आणि सर्वांचे आभार मानतो की मला आपण पुन्हा बोलवलं. म्हणजे काल यातले काही लोक नव्हते, काल नंतर नवीन कोण आलेले आता, म्हणजे बरेच नवीन चेहरे आहेत. छान. आणि हे म्हणजे आपल्याला गर्दी नको, आपल्याला गर्दी हवेत आणि गर्दीसाठी आपण ठिकठिकाणी जाऊन ते करूच. पण मेन आता हे जे बोलणार आहेत गर्दी लोकांसाठी महत्त्वाचे, कारण तुम्हाला काम करायचं आहे तिथे. आणि हे पण मग म्हणजे मग माझे असे प्रसंग छान आहेत की म्हणजे मी मागे 2018 सोलापूरला गेलो होतो. एक भाषण झालं की लगेच परत पहिल्यांदा सोलापूरला गेलो, मग परत 3 महिन्यांनी, परत 3 महिन्यांनी, असं 5-6 सलग झाले. मग सोलापूर थांबलो, विदर्भ चालू झालं, विदर्भ थांबला, आता मालवण सुरू झालं. तर आणि इथे पण एकदम छान लोक आहेत, सगळं गोड, मस्त समुद्रकिनाऱ्याजवळच, आणि जेवण आणि सगळंच मस्त. सगळ्यांचं जेवण झालं. दादा मी तुम्हाला झोपू तर देणार नाही, कारण तुम्हाला बोलायला लावणार आहे मी. तर युवकांसाठी गांधी हा खूप महत्त्वाचा विषय आहे. कारण बघा, गांधींसोबत सदैव युवक खूप होते. आजकाल असं झालं आहे की गांधी म्हटलं की लोकांना असं वाटतं की 60च्या वरचं वय आणि पिकलेले केस. म्हणजे मी जिथे जिथे व्याख्यानाला जातो किंवा लेख लिहिला काय लिहिलं तर ते माझ्याकडे तशाच श्रेणीच बघतात, आणि ते आम्हाला वाटलं तुम्ही तुमचे केस पिकलेले असतील किंवा ते अशा टाईपने. फलटण लाईक इंजिनिअरिंग कॉलेज आहे, तिथे मला ते त्यांचे टीचर्स घ्यायला आले. ते म्हणाले आम्हाला असं वाटलं होतं पण तुम्ही वेगळेच निघाले. पण याच्यात मला असं वाटतं की आपण कुठेतरी मागे पडलो की आपण युवकांपर्यंत ते पोचवू शकलो नाही, आणि ते पोचवले पाहिजे. आता बघा, मी सांगतो तुम्हाला प्रसंग माझ्या आयुष्यातले. सुरुवातीला आहे, नवीन बरेच आहेत, पण माझं सुरुवातीपासूनच सांगतो. मी काही गांधीवादी नाही, गांधी भक्त नाही. गांधी विचारांकडे माझा कल आहे, गांधी विचार मला आवडतात, आणि त्यातले बरेचसे विचार मी स्वतःच्या अंमलात आणतो, आणि त्याचा मला फायदा झाला आहे. आणि तो लोकांनाही व्हावा यासाठी मी थोडा प्रयत्न करत आहे, बराच प्रयत्न करत आहे. ती तळमळ आहे माझ्या मनामध्ये की जे एखादं आपल्याला समजा गुलाब पुष्प भेटलेत आपल्याला, आणि ती फुलं माझ्या आता मी घेतली आहेत, पण ती जर मी लोकांनाही दिली तर त्यांनाही त्याची सुगंध मिळेल, हा माझा प्रयत्न आहे आणि तो मला द्यायचा आहे. आपण जर प्रेम पसरवलं तर आपलं हृदय पण प्रेमळ बनतं, आणि आपण जर द्वेष पसरला
तर आपल्या मनातही द्वेष होतो. आता तो जातीबद्दल असेल, धर्माबद्दल असेल एखाद्या किंवा कशाबद्दलही. आता सरांनी एक उल्लेख केला, नाते जपूया किंवा नाते टिकूया, ही पण एक चळवळ चालवतो आम्ही. म्हणजे मला त्या प्रेमाच्याबद्दल थोडेसे वाईट अनुभव आले. पण आता मग त्या समोरच्याला दोष देण्यापेक्षा आपण म्हटलं की गांधींना बघा, गांधींना काय झालं, ट्रेनमध्ये हाकलून दिले इंग्रजांनी. तेव्हा ते आफ्रिकेतले एकटे बॅरिस्टर होते. मग त्यांना तिथे हे करता आलं असतं की त्या याला सस्पेंड करता आलं असतं, ज्याने हे केलं ते त्या अधिकाऱ्याला. त्यांची तेवढी ओळख होती गांधींची. किंवा त्यांना हे सुद्धा करता आलं असतं की जाळपोळ करता आली असते. लोक गोळा करतात तर गांधीजी लाखो लोक गोळा करू शकत होते. तर काही तिथे 10-15 लोक गोळा केले तरी ते दंगल करू शकले असते, तिथे ट्रेन जाळू शकले असते, काही करू शकले असते. त्यांनी तसं काही केलं नाही. ते तिथे ट्रेन स्टेशनवर बसून राहिले आणि विचार केला की काय मागे याचं कारण काय आहे. आणि त्यांना लक्षात आलं की विषमतावादी व्यवस्था जी आहे आणि माझं वर्चस्व पाहिजे याच्यावर, हे जे ब्रिटिशांचं धोरण आहे ते कारण आहे. पण सगळे ब्रिटिश वाईट आहेत का, असंही नाही आहे. त्यांना जेव्हा ट्रेनमधून बाहेर हाकलत होते, का हाकललं तर त्यांनी म्हणजे ते कृष्णवर्णीय होते आणि गोरे नव्हते, फर्स्ट क्लासच्या डब्यात परवानगी नव्हती तरी. आणि एक धाडसीपणा बघा गांधींचा, म्हणजे त्यांना सांगितलं होतं आधीच की बाबा फर्स्ट क्लासमध्ये बसायचं नाही, तरी ते जाऊन बसले. म्हणजे आपल्याला गांधी म्हणजे भोळा आणि घाबरणारा वगैरे अशा टाईप प्रतिमा निर्माण केली जाते. पण फर्स्ट क्लासमध्ये बसायची परवानगी नाही आहे आणि तो सरळ जाऊन बसतो, मी तिकीट काढणार आहे तेच, आणि बसले त्याच्यात जाऊन, आणि जे होईल ते होईल. हां, डेअरिंग, हां, कोणी डेअरिंग करत नव्हतं, पण गांधी ते डेअरिंग केलं. शिवाय तिथे त्यांना जेव्हा बाहेर काढत होते तेव्हा ते त्याचे संवाद साधत की असं असं आहे. आणि त्यांच्या या संवाद साधताना इतर काही गोरी माणसं होती, ते म्हणाले की नको, तू त्याला का बाहेर काढताय तुम्ही, हे सुद्धा तिथं घडलं. काही लोक त्यांना बाहेर काढत नव्हते, काही लोक जी गोरी होती ती नको म्हणत होती. तर त्यांनी हे बघितलं की त्यांच्यातही प्रेम असणारी माणसं आहेत, तर ती आपल्याला इतरांमध्ये ते प्रेम कसं पोचवता येईल. कारण जर हिंसा करायला गेले असते तर बघा, आधी ते आपण ते तलवार घेऊन आले, आपण काठ्या घेऊन गेलो, नंतर ते बंदूक घेऊन आले, आपण तलवार घेऊन गेलो, ते नंतर तोफा घेऊन आले, आपण बंदूक घेऊन गेलो. तर आपण तंत्रज्ञान आणि इतर अनेक बाबत मागेच होतो. आणि त्यांचं जगावर राज्य होतं, फक्त भारतावर राज्य नव्हतं. त्यामुळे त्यांना हरवणं किंवा त्यांना हे करणं काही सोपं नव्हतं. पण गांधींनी हे पॉसिबल केलं. आणि ते कशामुळे पॉसिबल केलं तर ते त्यांनी रूट कॉज शोधला की कशामुळं. कारण इंग्रज कन्फ्यूज झाले होते नंतर, ब्रिटिश, म्हणजे या माणसाचं करायचं तर करायचं काय, म्हणजे काय तर ते त्याच्यावर अटॅक करा, तो आपल्यावर परत हल्ला करेल तर आपण त्याला जेलमध्ये टाकू किंवा त्याला मारू तसंच. पण तो उलटा अटॅकच करत नाही आहे आणि पळून जायचं तर पळूनही जात नाही आहे, तिथंच ठामपणे उभा आहे आणि आपल्याला बदलण्याचा हे करतोय. तर याच्यामुळे ना खूप मोठा बदल घडला होता. म्हणजे ज्या ब्रिटिशांची जिथंपर्यंत सूर्य मावळत नाही तिथपर्यंत सत्ता होती, अशा लोकांना त्यांनी म्हणजे त्यांची सत्ता घालवली. आणि ती फक्त भारतातून नव्हे तर जगभरातून घालवण्यात गांधींचा मोठा वाटा आहे. स्वतः जो ब्रिटिश साम्राज्याचा अध्यक्ष आहे विन्स्टन चर्चिल, तो म्हणतो जनरल स्मट्सला, गांधीजी आफ्रिकेत जवळपास 21 वर्ष होते, तर त्याच्यात त्यांना खुद्द तुरुंगवास झाला. तर तो म्हणतो जनरल स्मट्स की तुम्ही त्या गांधीला जर त्या आफ्रिकेच्या तुरुंगातच मारून टाकलं असतं, त्याला गोळ्या घातल्या असत्या, तर आपलं भारतावरचंच नव्हे जगावरचं साम्राज्य अजून काही दशकं टिकलं असतं. आणि आपल्या इकडचे काही लोक म्हणतात की गांधीमुळे स्वातंत्र्य मिळालं नाही. आणि तिकडं तुम्ही कुठल्याही देशात जा, आता माझी नुकतीच MDIT म्हणून एक इन्शुरन्स क्षेत्रात निवड झालेली टाटा आणि LICमध्ये, तर मला आता वेगवेगळ्या देशात जायला मिळणार त्यांच्यातून. तर त्याच्यात माझे जे काही मित्र बाहेर जाऊन आले, काल आपले महाविद्यालय जाऊन पण मांडलं, किंवा माझे ऑनलाईन पण मित्र झाले, तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की त्यांच्या देशात सुद्धा गांधीबद्दल खूप आकर्षण आहे आणि त्यांना आवडतात गांधींचे विचार. माझा एक मित्र आहे टर्कीमध्ये, उगूर नाव आहे त्याचं. आम्ही नोईंग गांधी ग्लोबल फ्रेंड्स नावाच्या एका ग्रुपमध्ये मित्र झालो, आपणच सुरू केलेला तो ग्रुप आहे. तर तो टर्की आहे, त्याचं भारताशी काही संबंध नाही, पण तिथालचा एक नेता टर्कीमधला तो गांधी विचारांचा होता. त्याने त्या मार्गातून टर्कीमध्ये आंदोलन केलं आणि बऱ्याच गोष्टी सुधारणा घडवल्या. तर तो त्याचा फॉलो, आणि त्याला समजलं की अकितून काहीचं नाव घेतात, तर तो नेता गांधींचा फॉलोअर आहे, त्याच्या लक्षात आलं. हेच तुम्ही व्हिएतनाममध्ये जा, तर व्हिएतनामचे जे एक नेते आहेत ज्यांनी क्रांती केली, आणि ते सुद्धा म्हणतात की आम्ही जे काय करू शकलो त्याच्यात गांधी विचार मदतशीर ठरते. आणि त्याच्यामुळे आता एक देश आहे कोलंबो, त्या कोलंबो किंवा कोलंबिया त्या देशामध्ये आता
त्यांच्या राष्ट्राध्यक्षाला 3-4 वर्षापूर्वी नोबेल पुरस्कार दिला, जगातला जो सर्वोच्च पुरस्कार मानला जातो आणि तोही शांतीचा पुरस्कार. तर त्यावेळेस त्या नेत्याला विचारलं की बाबा तुम्ही हे कसं मिळवलं. तिथे काय होतं, आपल्या इथे आपण छत्तीसगड गडचिरोली याच्यासाठी ओळखतो, नक्षलवादी कारवाया होतात, ते होतात वगैरे. तर तिथे यापेक्षा तीव्र नक्षलवादी चळवळी चालतात आणि लाखो लोक गेलेली येतात आपण. तर मग आता तिथे कसं हे करायचं हा त्यांना प्रश्न पडला होता. बऱ्याचदा हिंसक कारवाया करून बघितल्या, मिलिटरी घुसवली, बरंच काय काय केलं, पण काही उपयोग होत नव्हता. इकडचे मारले जायचे, तिकडचे मारले जायचे, पण ते चळवळ तर वाढत होते त्यांचे नक्षलवादी. मग त्यांनी गांधीवादी विचारांचं अनुसरण केलं तिथे आणि तशा वाटाघाटी घडवून आणल्या आणि तिथलच्या मुलांना गांधी विचारांचा अभ्यासक्रमात समावेश केला, त्यांना त्याचं महत्त्व पटवून दिलं आणि त्याच्यातून बरेचसे सकारात्मक बदल घडले आणि ते राजकीय याच्यात पण ते सक्रिय झाले. तर हा जो बदल घडवला आणि त्याच्यात त्या देशामध्ये कोलंबियामध्ये शांतता नांदायला लागली तुम्ही, तर याला कारणीभूत ते म्हणतात आम्हाला गांधी विचार ठरले, जे त्यांच्या देशात नाही जन्मले, कधी कोलंबिया देशात गेलेही नाही गांधी, पण तिथे त्यांना ते उपयोगी पडले. हे त्या देशात घडलं. अजून तुम्ही बघाल तर अफगाण हा प्रांत, अफगाणमध्ये आपण खान अब्दुल गफार खान यांची मला वाटतं काही दिवसांपूर्वीच स्मृती दिवस झाला त्यांचा. तर ते तिथे असं होतं की तुम्ही सकाळी उठला की 12 वर्षाच्या मुलाच्या हातात रायफल असायची आणि एवढं ते शूरवीर होते. तो राज्य कोणी जिंकू शकलं नाही, पोर्तुगीज नाही, इंग्रज नाही, कोणीच नाही. पण काय व्हायचं, ती हिंसा आणि ते जे गन वगैरे असायचे सतत आणि सगळी 6 धिप्पाड पठाण सगळे, आणि हे पठाण ते आपापसात भांडायचे बऱ्याचदा आणि त्याच्यात त्यांचं बरंचसं शिक्षण वगैरे राहून जायचं आणि बऱ्याच गोष्टी वाईट व्हायच्या. तर त्याच्यातले एक खान अब्दुल गफार खान यांना आधी गांधींचे विचार नाही आवडले. त्यांना सांगितलं की हे काही जगात यश हिंसेने मिळू शकतं वगैरे वगैरे. पण नंतर गांधींशी संवाद साधला, त्यांना पटलं की अहिंसा आवश्यक आहे आणि त्यांनी स्वतः त्यांच्या 1.5 लाख पठाणांसोबत शस्त्र सोडली आणि ते अहिंसक झाले आणि पुढे जाऊन त्यांनी आपल्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यात खूप मोठं योगदान दिलं. म्हणजे दांडी यात्रेच्या वेळेस लोक काय करायचे की सरळ त्या दांडी यात्रेत जे काही मीठ उचलायला गेले होते त्यांना ब्रिटिश आर्मी आली होती तिथे आणि ते आपलेच लोक म्हणजे ब्रिटिश आर्मीमध्ये ते लाठ्या मारून त्यांच्या डोक्यावर लाठी मारायचे, ते रक्तबंबाळ व्हायचे, खाली पडायचे. आपल्या काही भगिनी त्यांना घेऊन जायच्या आणि मलमपट्टी करायच्या, असं चाललं होतं. तर तिथे ते पठाण आले आणि पठाण समोर उभे राहिले आणि हे आपले सैनिक त्यांच्यासमोर बुटके दिसत होते आणि त्यांच्यावर लाठ्या चालवल्या, तर त्यांना काही होत नव्हतं लवकर, तरी ते जास्त लाठ्या मारल्यावर पडले. नंतर ब्रिटिश अधिकाऱ्यांनी हुकूम दिला की तुम्ही यांना गोळ्या घाला. तर तेव्हा सैनिकांनी नकार दिला आपल्या, कारण ते म्हणाले की काही काही गोष्टी आम्ही यांच्याकडून शिकलेलो होतो आणि यांच्यावर आम्ही कशा गोळ्या घालणार. तर हे म्हणजे एवढे मोठे पठाण त्यांना सुद्धा गांधी विचार आवडले, जे सतत हिंसा करणारे त्यांनी गांधी विचार स्वीकारले. तर माझा प्रसंग राहिला तर मी सुरुवातीला हिंसक चळवळीकडे वळालो होतो आणि मी काही हिंसा वगैरे केली नाही, पण द्वेष करायचो, गांधी तिरस्कार करायचो. गांधी काय टाकला, वंदे मातरम टाकला विषम असे म्हणायचो शाळेत असताना. माझी शाळा तशी म्हणजे आमच्या शाळेत संघाच्या शाखा पण भरायच्या, तर त्यामुळे ते थोडंसं होतं आणि ऐकलं होतं त्यांच्याबद्दल की गांधींनी फाळणी केली, 55 कोटी दिले, भगतसिंगला फाशी द्यायला लावली, अजून तो खूप लबाड होता आणि वगैरे वगैरे. तर त्याच्यामुळे माझ्या मनात तसंच होते, बाबा गांधी असे होते तसे होते वगैरे. आणि त्या दरम्यान मी धार्मिक वाचायला लागलो. मी एकदम लुकडा होतो, तर मला असं वाटलं की आपण म्हणजे लुकडे आहोत, त्यामुळे लोक आपल्याला यश मिळत नाही, तर आपण काहीतरी केलं पाहिजे वगैरे. तर मग ते दुसऱ्या कुठल्या मामावर तुम्ही टीका करू शकत नाही. टीका गांधीवर केली तर कोणी तुम्हाला हात लावत नाही आणि लोक हसतातही. आणि गांधीवर येन कोणी चेष्टा उडवायचं, मी पण तसं मानायचो. पण त्याच्यातून तुमचं नुकसान होतं, त्याचं तर काही नुकसान होणार नाही हे नंतर लक्षात आलं. पण ते तसं चाललं होतं आणि त्या दरम्यान मला त्या रुग्णपणाबद्दल एकाने सांगितलं की BFP आणि मांसाहार कर. मी शाकाहारी होतो, पण मला हे सांगितलं. पण मला वाचनाची जी आवड होती लहानपणाची खूप, पण गांधींची पुस्तकं नव्हती भेटली. पण जी काही धार्मिक पुस्तकं भेटली होती त्याच्यात कुठंतरी गांधींची एक ती शपथ वगैरे वाचली होती. आणि ते जेव्हा तिकडे गेले परदेशामध्ये, इंग्लंडमध्ये वगैरे, तर तिथे खाण्यासाठी म्हणजे शाकाहारी जेवण मिळावं म्हणून तिथे तेव्हा मिळतच नसायचं. ते मैलोमैल चालायचे, पण त्यांनी स्वतःचा संकल्प सोडला नाही. तर हे वाचलं होतं कुठेतरी आणि मलाही ते वाटलं की आपण हे नाही केलं पाहिजे.
बाकी जरी गांधींचे गुण आवडले नाही तरी हा एक चांगला गुण होता असं वाटलं आणि ते मी केलं नाही. पण त्या दरम्यान काय झालं की माझे काही मित्र एका ब्राह्मण्यवादी पक्षातले झाले तयार आणि मग त्यांच्याशी मी संवाद साधायला लागलो आणि त्यांनी मला सांगितलं की कसं हे चुकीचं आहे नॉनव्हेज दारू वगैरे आणि आपला धर्म कसं चांगलं सांगतो. मग तिथे मी जायला लागलो त्यांच्या सभांमध्ये वगैरे आणि तिथे मला ते आवडायला लागले की बाबा तर घोषणा देणं मग मुस्लिम आणि इतर लोकांना चुकीचं बोलणं गांधींना पण शिव्या द्यायचे ते भारी वाटलं. मग गांधींची ज्याने खून केला मथुराम गोडसे त्याचं नाटक बघितलं तेही आवडलं. ते रडलो मी ते बघून की बाबा योग्य केलं गांधींना मारून. परत त्याने ते सावरकर त्यांचंही खूप आवडलं. आम्हाला धडाच होता सरकार काँग्रेसचं होतं पण धडा सावरकरांचा होता आणि साप सोडला वगैरे तसं म्हणजे हे आहे की आत्ता ते सावरकरांबद्दल सगळं ते माफीवीर किंवा इतर लोक म्हणायला लागले त्यांना. पण तेव्हा गांधी म्हणजे हे असून सरकार काँग्रेस असून तेव्हा गांधीबद्दल खोटं पसरवलं जायचं खूप गांधी नेहरू आणि सगळ्याच लोकांबद्दल. आणि आता सध्या काय होतंय की त्यांचं सत्य समोर यायला लागले आणि इतर ज्यांच्यावर तेव्हा त्यांनी विरोधक असून कधी टीका केली नाही त्यांच्याबद्दल सत्य समोर यायला लागले आणि लोकांना ते खुपायला लागले बाबा तुम्ही असं का म्हणता त्यांना माफी किंवा काय. पण जेव्हा तुम्ही यांचं खरं नसताना त्यांना हे सांगता खोटं ठरवता ते चालतं तुम्हाला ती तुम्ही खालच्या थरावर जाऊन टीका करता. पण आम्ही खरं बोलतो तुम्ही एवढ्या दिवस खोटं बोलवता आमच्या महामानवाबद्दल आमची तुमच्या महामानवाबद्दल आम्ही माफी रे म्हणत नाही. आम्ही फक्त म्हणतो की इतर सगळे लोक शहीद झाले स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला पण तुम्ही ना सहभाग घेतला ना कुठे म्हणजे हे केलं पेन्शन घेतली आणि बाकी काही गोष्टी घेतल्या. मग ते आम्ही फक्त मांडलं खरं मांडलं आहे खोटं मांडत नाही आहे तरी तुम्हाला कसं काय त्रास होतो. तर म्हणजे त्यांनी खोटं बोलण्याचा आपल्याला त्रास होणं मी समजू शकतो पण आम्ही खरं बोलण्याचा तुम्हाला कसा त्रास होतो. तर ते धाडस मला गांधी विचारातून आलं आणि अजून अशा बऱ्याचशा गोष्टी. तर तर मी आधी गांधी विरोधकच होतो आणि गांधी मला काही आवडत नव्हते तेवढे आणि त्या दरम्यान मग त्यांच्या एका सभेला गेलो होतो. काही म्हणजे मला वाटतं 60% लोक नवीन आहेत पण 40% लोकांना तो कालचा प्रसंग मे बी परत रिपिटेशन होईल पण हरकत नाही. तर त्या एका सभेला गेलो तिथे ना खूप गर्दी होती. गणेश कला क्रीडा मंच पुण्यामध्ये आहे आणि गेटच्या पुढे आम्हाला जाऊ द्यायला तयार नाही पोलीस. ते म्हणाले की इथेच थांबायचं आतमध्ये एंट्री नाही आहे हाऊसफुल झालं आहे. तेव्हा मी 15 वर्षाचा असेल हे की 10वीत होतो 9वीत होतो आणि मी माझा मित्र सायकल लावली समोर शाळेचे जाऊन आणि आतमध्ये नाही सोडलं तर आम्ही थांबलो तिथे. तेवढ्यात एक 30-1 वर्षाचा मित्र आला त्याने म्हटलं की सोडा यांना. तर ते म्हटले नाही आहे जागा नाही आहे. तर त्या पोलिसाला त्यांनी सरळ बाजूला ढकलून दिलं आणि चल मी नेतो तुला. तर मग आम्हाला तो मित्र खूप भारी वाटला त्याने ढकलून दिलं त्याला तो बाजूला झाला पोलिसाने. तर तो गळ्यात चेन डोक्यावर टिळा आणि हातात कडं बिडं खरं खोटं मला माहीत नाही त्याचं पण असं एकदम रुबाबदार वगैरे तर आपण असं काहीतरी बनलं पाहिजे असं वाटायला लागलं तेव्हा. आणि मग स्टेजच्या जवळ वगैरे आम्ही बसलो मग तिथं त्यांनी एकमेकांना तलवारी भेट दिल्या. म्हटलं आपल्याकडे पण अशी काही तलवार पाहिजे वगैरे असं वाटायचं तेव्हा. पण हे झालं त्यानंतर काही दिवसांनी वरतून आदेश आला की बाबा तुम्ही एका अभिनेत्याचा चित्रपट पाडायचा आहे. तो काहीतरी बोलला आहे की भारत सर्वांचा असं काहीतरी बोलला. अमिताभ बच्चन कोणतरी बोलली होती. तर त्याच्यावरून त्यांनी चित्रपटावर बहिष्कार घातला आणि त्याच्यावर जाळपोळ सुरू केली. तर त्यांनी जाळपोळ सुरू केली. तर मी म्हटलं आम्हाला काही ते पटलं नाही आम्ही गेलो नाही तिथे कुठे जाळपोळ करायला वगैरे. पण त्या मित्राला ज्यांनी हे केलं होतं त्याला पकडून घेऊन गेले पोलीस आणि त्याच्यावर बरेचसे चार्जेस टाकले आणि त्याचं करिअर सगळं खराब झालं. आणि हे जे नेते सांगणारे होते त्यांची सगळी मुलं परदेशात वगैरे शिकायला गेली. ती AC मध्ये बसून मस्त शिकून हे करतात. पण हे लोक यांना आपापसात भांडवतात धर्माच्या नावाखाली जातीच्या नावाखाली. यांनी दंगली करायच्या यांनी हे करायचं आणि यांची मुलं मात्र सेफ. मग हे धर्म खतरे में हे जात खतरे में आम्ही काय गर्व से कहो मुस्लिम आहे हिंदू आहे किंवा जैन अजून कोणी असू दे. पण मला एक वाटतं की म्हणजे गर्व कुठल्या गोष्टीचा असला पाहिजे जे मी काहीतरी मिळवलं आहे जे मला जन्मता मिळालं आहे त्याच्यात माझं काही कर्तृत्व नाही त्याचा गर्व का हे नंतर समजलं. पण तेव्हा मी सुद्धा गर्व वगैरे म्हणायचो. तर ते जेव्हा झालं तर त्याला सोडवायला कोणीच आलं नाही. ज्या नेत्यांचे तो गुणगान करायचा तर त्यांचंही काही हे नाही आणि बिचाऱ्याचं करिअर हे झालं. घरात त्याच्याकडे वेगळ्या नजरेने बघायला लागले आणि सगळंच हे झालं. मग मी हळूहळू नंतर गांधींची पुस्तकं मला माझ्या मावशीच्या दुकानात जेव्हा किराणा दुकानाचं सामान देत होतो नगरमध्ये तर तेव्हा मला
त्या पुस्तकात गांधींची पुस्तकं वाचायला भेटली, जे किराणा दुकानात असे कागद असतात आणि त्याच्यात पुढे बांधून देतात. तिथे गांधी विचार भेटायला लागले की गांधीच्या कथा, मला गोष्टी खूप आवडायच्या. फक्त आमच्यापर्यंत गांधी विचारवाले कोणी पोहोचले नव्हते. जे पोहोचले होते ते इतर लोक पोहोचले होते. म्हणजे 11वी 12वीत होतो तेव्हा आम्हाला एक जण आले होते. ते म्हणाले की आपलं भारतीय संस्कृती आणि हिंदू संस्कृती आणि इतर काही सनातन संस्कृती ही खूप महान आहे आणि आसाराम बापू त्याचे एक मोठे गुरु आहेत आणि त्यांच्यामुळे जगभर त्यांचा प्रसार होतोय वगैरे वगैरे. मला ते भारी वाटलेलं आणि त्यांनी मग आम्हाला दाखवलं. एक माणूस आहे ना, अख्खी डिक्शनरी पाठ होती त्याची, कुठलाही पेज नंबर काढा त्याचं पाठ, आणि हे आसाराम बापूमुळे शक्य झालं वगैरे. तर आम्हाला ते भारी वाटलं. आम्ही त्या सेवा संस्कृतीचे वगैरे अभ्यास केला, परीक्षा पण दिली, पण आणि जगभर प्रभाव वगैरे आसाराम बापूंचा. पण नंतर जेव्हा अभ्यास केला तर कुठंच तिथं जगभर प्रभाव दिसत नाही त्यांचा. भारतातही नाही, ज्यांना अंधश्रद्धा पसरल्या आणि ज्यांना त्यांनी दिशाभूल केली तेवढ्या लोकांपर्यंत प्रभाव आहे. पण गांधी वाचायला लागलो तर गांधींचा प्रभाव खरंच जगभर आहे. म्हणजे पार अमेरिका असू द्या, इंग्लंड असू द्या, ज्यांनी गांधींना खूप छळ केला त्याच्यातही प्रभाव आहे. जपानमध्ये आहे, चीनमध्ये आहे, आणि प्रत्येक देशात मला एकही देश दिसत नाही की ज्याच्यात गांधींचा पुतळा नाही किंवा गांधींच्या विचारांची विद्यापीठं आहेत, अभ्यासक्रम आहेत. एक माझे मित्र आहेत ज्या त्यांचं नाव JK म्हणून म्हणतात त्यांना, तर ते इकडे असतात, जॅकी. ते मेक्सिकोचे तिथे राहतात आणि त्यांचं तिथे मोठा उद्योजक आहेत. ते त्यांची स्वतःची कंपनी वगैरे आहे, कन्सल्टन्सी. तर ते म्हणतात की ते मेक्सिको आणि जवळपासच्या देशात फिरत होते, तर तिथं एक सगळ्यात त्या देशातला सगळ्यात श्रीमंत माणूस, म्हणजे ज्याचं $1,000,000 घर आणि बाकी सगळ्या होत्या, तर त्याच्या घरासमोर पण तिथालच्या मेक्सिकोचे किंवा याचा पुतळा नाही, त्याने गांधींचा पुतळा लावलेला आहे. तर हे सगळंच अजब होतं. तर 11वी 12वीमध्ये सायन्स करताना मला अनेक शास्त्रज्ञ भेटले आणि त्याच्यात मला गांधी भेटत गेले. तर आपण, मला असं वाटतं की आपण पण अशा प्रकारे गांधी पोचवायला हवं. आम्ही नाते टिकूया जी चळवळ सुरू केली त्याच्यामागे हेच लॉजिक आहे की आता बघा सगळीकडे नात्यांबद्दल आहे ना एक स्वार्थ वाढत चालला आहे आणि हे कमी होत चाललं आहे. आपापसातलं प्रेम समजून घेणं, आणि मग नाही पटलं तोडून टाक, लगेच दुसरं नातं बघ, आणि याच्यातून मग मुलं पण मुली पण आणि सगळेच कन्फ्यूज आहे की काय करावं, आणि परत मग दुसरं नातं शोधा, दुसरं हे करा. पण तुम्ही आहे त्याच्यात, म्हणजे जिथे शक्य नाही तिथे तुम्ही व्हा वेगळं. पण अनेक ठिकाणी आहे ना तू क्षुल्लक कारणावरून ती तुटतात. आम्ही त्या दृष्टीने ती नाते टिकूया चळवळ सुरू केली आणि आता जवळपास फक्त त्याच्यात 73,000 लोक झाले. म्हणजे आमच्या गांधींच्या चळवळीत कमी लोक आहेत आणि त्याच्यात जास्त झालेत, कारण लोकांना ते प्रॉब्लेम जास्त फेस करायला जातात. पण त्याच्यातही आम्ही हीच टेक्निक वापरतो. आम्ही कॉल रिसीव्ह करतो लोकांचे आणि त्याच्यात त्यांचं सगळं ऐकून घेणं, त्यांच्या मनातला स्ट्रेस वगैरे, आणि जास्त लोकांना ना ऐकणारं पाहिजे असतं कुणीतरी. आपण सल्ले देण्यापेक्षा ऐकणारं आवाज. आम्ही ते काउन्सिलरची टीम बनवली आणि ते, कारण मी जेव्हा अशा काही एका प्रसंगातून जात होतो तर मी बऱ्याचशा काउन्सिलरला भेटलो, पण मला ते एक व्यवस्थित हे समाधान भेटलं नाही कुठे, की थोडंसं जर समजावणार असतं तर. मग त्या दृष्टीने आम्ही ती टीम तयार केली आणि आता त्याचं थोडं काम सुरू आहे. पण म्हणजे हे मला हे माहिती की हे रूट कॉज आहे आणि या रूट कॉजवर आपण काम केलं पाहिजे, हे आम्हाला गांधींकडून समजलं. तर आता त्याच्यात काही गोष्टी बघूया. तर एकच मिनिट सर, ते माझं पण ते बंद कर, माझ्या ओके. तर मी काही प्रसंग सांगणार ते माझ्या स्वतःच्या वॉलवर लाईव्ह नको म्हणून त्यांना सांगितलं, कारण काही गोष्टी घरच्यांना मी सांगितलेल्या नाही. तर बघा, बी फिअरलेस, निर्भय बनव. तर निर्भय बनवायची खरी शिकवण ही गांधींनी दिली आहे आणि ती शिकवण आपण अंमलात आणली पाहिजे. आता लोक अनेक, म्हणजे काल पण बघितलं, बरेचशी ज्येष्ठ मंडळी होती ती हे थोडी टेन्शनमध्ये होती की आता पुढे कसं करायचं, हे असं करतील तसं करतील. तर मला वाटतं काही घाबरायचं कारण नाही आहे. म्हणजे असे प्रसंग अनेकदा येतात जातात आणि शेकडो वर्षापासून हे चालू आहे. गांधींचा काही 70-80 वर्षाचा काळ सोडला, त्याच्या आधी आपल्या इथं ब्राह्मण्यवादी व्यवस्था होती किंवा विषमतावादी म्हणा, ती तशी होती. आणि गांधी आले, गांधींनी काही बदल घडवले म्हणून ते शक्य झालं. आणि परत म्हणजे आधीपासून आपण ऐकत गेलो की बाबा जे चांगले लोक असतात त्यांच्या मागे अल्पसंख्य लोक असतात आणि जे वाईट लोक असतात त्यांच्या मागे जास्त लोक असतात, असं आपण ऐकत आलो आणि ते गेल्यावर त्यांचं महत्त्व समजतं. पण गांधींनी यांना अपवाद आहे. गांधी असताना त्यांना लाखो लोकांचा पाठिंबा मिळाला, कोट्यावधी लोकांचा. तर हे कसं काय घडलं, तर आता सरांनी सांगितलं तसंच. म्हणजे काय, तर बघा, लोक आहे ना चांगलं किंवा वाईट हे फॉलो करत नाही. लोक काय फॉलो करतात, जे सोपं आहे ते फॉलो करतात. आणि तुम्ही चांगल्या गोष्टी सोप्या करून सांगा ना,
म्हणजे आपण काय करतो, म्हणजे बरेचसे मी जे आपल्या इकडचे काही विचारवंत किंवा मोठे कार्यकर्ते बघतो, ते फार एरंडल तेल पिल्यासारखा चेहरा करतात आणि सांगतात. तर त्याच्यामुळे लोकांना तुमचं संबंध कसं, ते म्हणते बाबा हे टेन्शनचं काम आहे. गांधींचं बघा, मला एक हे दिसतं, गांधींचे फोटो तुम्ही ऑब्झर्व करा, कुठलाही गांधींचा फोटो बघा, गांधीला फोटो काढलेला आवडत नव्हते, काही स्वतःहून, म्हणजे आता आजकाल एक नेते बरेचसे स्वतः फोटो 4-5 कॅमेरामॅन सोबत घेऊन जात असतात, पण ते काही कधी कॅमेरामॅन सोबत घेऊन गेले नाही. पण त्यांना फोटो काढणारे लोक जगभरातले त्यांच्याकडे यायचे आणि गांधींचे फोटो काढायचे. आणि त्यातल्या भारतातले सगळ्यात जास्त ज्याचे फोटो अवेलेबल आहेत त्या काळचे, स्वतःहून लोकांनी काढलेले, ते गांधी आहेत. तर ते फोटोमध्ये एक वैशिष्ट्य कोणी सांगू शकेल काय असतं त्यांच्या फोटोमध्ये वैशिष्ट्य? हसत असतात एकदम. हां हां, त्यांच्या चेहऱ्यावर एक नेहमी नितळ हास्य असते. हां, तो माणूस अंतर्मन एकदम हो. म्हणजे आतून खूप आनंदी वाटतो, हो. फ्लो वाटतो असा ऊर्जेचा, असं म्हणजे रिलॅक्स वाटतो एकदम. हां. एवढं सर्व टेन्शन, हां, फिअरलेस, निर्भीडपणा म्हणा. हां, तुम्ही निर्भीडपणामध्ये एकदम मेन म्हणजे काय आहे की तुम्ही लहान बाळाचं हसू बघा, हो. जे लहान बाळाचं असू आहे ना तसं सेम त्यांचं असतं, निरागस असतं. की कुठं मनात कपट आहे ते आपल्याला सांगतात की फोटो काढा, स्माईल, आपण बळच स्माईल करतो, तर त्यांना कोणी स्माईल वगैरे बळत नव्हतं, ते आपोआप म्हणजे त्यांचा तो हेच तसं होतं की ते सतत हसत असायचे. तर आपल्याला स्माईल करायला काही प्रॉब्लेम नाही आहे ना, आपण स्माईल केली पाहिजे. आणि तर ते आपण पाळलं पाहिजे. जेव्हा आपण कुठे जातो तर तिथे आपण स्माईल करून काही गोष्टी सांगितल्या तर लोक जास्त स्वीकारतील आपल्याला, असं मला वाटतं. तर तो एक केला पाहिजे. दुसरा म्हणजे विनोद बुद्धी. गांधी आजकाल असं एक काय म्हणतात गंभीर आणि अशा प्रकारे सांगितले जातात, पण गंभीर काही बाबतीत तत्वाबाबत होते ते ठाम, पण याच्याबाबत खूप मुश्किल होते ते अनेक प्रसंगाबाबत. म्हणजे सरदार पटेल म्हणतात की मला जर गांधी मिळाले, म्हणजे सरदार पटेल हेही म्हणतात मला जर गांधी मिळाले नसते तर मी फक्त बॅरिस्टर वल्लभभाई पटेल राहिलो असतो. गांधी झाले, मला भेटले म्हणून मी त्याचा सरदार पटेल झालो. आणि ते अजून एक म्हणतात की गांधी माझ्यासोबत होते तेव्हा ते म्हणजे विनोदबुद्धी होती त्यांच्याकडे, सेन्स ऑफ ह्युमर, त्याच्यामुळं मी त्यांच्यासोबत टिकू शकलो, नाही तर मी नसतो टिकलो. आणि गांधी स्वतः म्हणतात जर माझ्याकडे सेन्स ऑफ ह्युमर नसता तर मी मागेच कधी आत्महत्या केली असते. तर हे सेन्स ऑफ ह्युमर गांधींकडे खूप होतं. म्हणजे एकदा ते याच्यासाठी चालू होते आपलं कुठला लढा की स्वतंत्र म्हणजे क्विट इंडिया, तर त्याबद्दलचा लढा होता 9 ऑगस्ट क्रांती दिवस. हां, तर त्या दरम्यान ते चालले होते ते कस्तुरबा वगैरे, आणि त्यावेळेस त्यांना विचारलं की तुम्ही कुठे चालले? ते म्हणाले मी बकरीला चारा खाऊ घालायला चाललो. नाही गांधी, मला तुम्ही सांगा तुम्ही कुठे चालले? मी आता सांगणार आहे की तुम्ही देश सोडावं त्यासाठी चाललो. पण हे जे बकरीला चारा घालायला चालू आहे हे पण एक म्हणजे ते तिथे सगळे लोक हसायला लागले. हां, तो मिश्किल स्वभाव. आणि तिथे ते म्हणजे खरंच ते ना कसे होते, म्हणजे एखादी गंभीर चर्चा चालू आहे, पंडित नेहरू, सरदार पटेल आणि मौलाना आझाद आणि मोठमोठे नेते कृपलानी वगैरे, हे एखादा गंभीर विषय आंतरराष्ट्रीय, तिथं युद्ध चालू आहे, आता ते इंग्रज आपल्याला स्वातंत्र्य देतील का वगैरे वगैरे असं सगळं चालू असतं. आणि आपण कुठलं हे केलं पाहिजे काय. आणि तेवढ्यात त्यांची एक नाक का कोणी आलं आणि त्यांनी सांगितलं की त्या बकरीचा पाय खराब आहे, तर ते मधूनच उठून गेले, मला बकरीच्या पायात लेप लावायचा आहे. हां, आणि ते लोक अहो गांधी एवढं महत्त्वाचं आहे चाललंय, तर मग ते म्हटलं हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर हा जो त्यांचा सेन्स ऑफ ह्युमर आणि कुठल्याही प्रसंगाला कसं सामोरं जायचं अभिप्रायपणा, तो भारी होता गांधींचा. तो आपण घेतला पाहिजे आपल्यामध्ये. नाही तर आपण म्हणजे काय करतो की म्हणजे मी चळवळीतला कार्यकर्ता किंवा कुणी हे झालं तर मी एकदमच म्हणजे मी हे करणार नाही ते करणार नाही. म्हणजे गांधीचे प्रसंग असे बरेच आहेत की एका कार्यक्रमाला गेले, तिथे मोठा उद्योगपती होता, त्याने आयोजित केला होता आणि तो नेता पण होता. तर तिथे तर त्या नोकराला सांगायचा की लाईट बंद कर, लाईट चालू कर, हे कर ते कर, सतत म्हणजे एखाद वेळेस काही वेळेस सांगितलं, आणि तो कधीच तो तिथल्या तिथे जागेवर बसून काहीच नाही. आता बघा सर तिथं स्वतः जाऊन कधी वाढतात काय करतात, तर ते तिथं गांधींनी काय केलं, स्वतः जाऊन तिथं जाऊन लाईट बंद केली, हे केलं वगैरे, तर तो नरमला. तर हे पण आपण आपल्या याच्यात आणलं पाहिजे. आता दुसरं बघा, हे झालं स्माईलचं, झालं बी फिअरलेस. आता गांधी पोचवायचे कसे, तर गांधी पोचवण्यासाठी अनेक मार्ग आहेत. जसं की त्याच्यात आता अनेक लोक नाव ठेवतात ते म्हणजे सोशल मीडियाला, की सोशल मीडिया हा बराचसा वाईट आहे असं म्हणतात ते. तर बघा सोशल मीडिया हा वाईट आहे असं मला वाटत नाही.
उलट तुम्ही ते तंत्रज्ञान हे कुठलंही चांगलं किंवा वाईट नसतं, तुम्ही ते कसं वापरता त्याच्यावरती अवलंबून असतं. तर सायन्स हे चांगलं पण आहे वाईट पण आहे, पण तुम्ही कसं वापरता. तर गांधी विचार हे ते म्हणतात की गांधींची खूप बदनामी केली आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. तुम्ही चांगले विचार बसवा त्यांच्या माध्यमातून. आता सोशल मीडिया, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, व्हॉट्सअप आहे. आम्ही काय केलं, आम्ही नोईंग गांधी ग्लोबल किड्स म्हणून चळवळ सुरू केली. प्रत्येक जिल्ह्याचा ग्रुप बनवला. आता कोकणचा एक ग्रुप 2-3 वर्षापूर्वी बनवला असे. आणि त्याच्यात तुम्ही हे करा, नियम बनवा की फक्त गांधी विचार, दुसरं काही चालणार नाही. आणि विरोधक आहे त्यांनाही ॲड करा, तेही चर्चा करतील, त्याच्यातून त्यांचे विचार बदलतील. आपण इथं मला काय म्हणायचं आहे, त्याच डोक्यांना ते विचार देण्यापेक्षा नवीन लोकांना घ्या आणि तिथे जाऊन ते विचार सांगा. त्याच्यातून काही लोक बदलू शकतील. कारण हृदयातून म्हणजे बदल होतो. आपण जेवढं बुद्धिवादी करतो ना, त्यापेक्षा जेव्हा ते हृदयातून त्यांना समजतं तेव्हा तो लवकर बदल घडतो असं मला वाटतं. तर सोशल मीडियामध्ये काय काय करता येईल तर बघा, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, अजून ट्विटर आहे आणि अजून बरेचशी साधनं आहेत. त्याच्यामध्ये आता तुम्ही जे काही आता समजा सरांचं हे छान आहे की ते आता यूट्यूबवर टाकणार आहे. ते यूट्यूबमधले जे काही आहे छोटे छोटे प्रसंग कट करून आपण आपल्या वॉलवर टाकू शकतो, स्टेटसला लावू शकतो. दुसरं म्हणजे आपले जे काही या विचारांचे लोक आहेत त्यांच्या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. तर माझी आता विनंती आहे की तुम्ही सगळे संकेत मोहत नावाचं यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा. ते सबस्क्राईब केलं तर मला अजून हे करायला मदत होईल. पैसे तुम्ही कोणाला मागत नाही, पण सबस्क्राईब करू शकता, ते फ्री आहे. दुसरं म्हणजे हे जे काही आहेत, आता आम्ही नोईंग गांधी भाग 1, भाग 2 असे आम्ही 101 भाग काढले आणि त्याचे छोटे छोटे म्हणजे काय केलं पाहिजे बघा. आता औषध लोकांना, मी फार्मसीमध्ये होतो, मी फार्मसी आले, मला LLB झालं. तर फार्मसीमध्ये एक गोष्ट होती आम्हाला की औषध द्यायचं असेल ते कडू असतं बऱ्याचदा, तर मग कसं द्यायचं, त्याला सिरप आम्ही बेस द्यायचो, ते गोड व्हायचं आणि मग द्यायचं. आता तुम्ही गांधी विचार किंवा कुठले विचार सांगताना त्याला एवढं म्हणजे एकदम गंभीर करून न सांगता सुरुवात आणि शेवट ही छान करा आणि मध्ये थोडंसं ते औषध द्या. आम्ही तशा प्रकारचे मेसेज तयार करतो. कधी कधी आम्ही त्यांचेच मेसेज घेतो, फक्त मध्ये गांधी विचार टाकतो आणि पाठवून देतो. कारण त्यांचे ते द्वेष पसरवणारे असतात, आमचे ते प्रेम पसरवणारे असतात. आणि शेवटी काय आहे की हे जास्त आवश्यक आहे. तर त्याच्यात बघा एक आहे मीम हा प्रकार तुम्ही ऐकला असेल तर कमी शब्दात जास्त म्हणजे आजच्या काळातलं व्यंगचित्र. तर मीम्सच्या याच्यामध्ये आता पुष्पाचा मूवी बघितला असेल तुम्ही, तर त्याच्यात डायलॉग आहे. काय डायलॉग आहे माहिती आहे कोणाला? हां, मग झुकेगा नाही साला. हां, तर बघा गांधी विचारांचा असा आहे की गांधी विचार म्हणजे ये कोई इंसान नाही, ये विचार आहे, ये मरेगा नाही साला. तुम्हाला त्याच्यामुळे सतत गोळ्या मारायला लागतात. त्यांना आला 30 जानेवारी येते ते कोणीतरी साध्वी विधवी आणि त्याच्या पुतळ्याला गोळ्या घालतात. कारण त्यांना अजून गांधी मेलेले माहीतच नाही आहेत. आम्ही परत मानू, कारण कुठं ना कुठं गांधी विचारांचे लोक येतात. तर ते सोशल मीडियाचं मीमचं हे छान प्रकार आहे. तर असे मीम्स तुम्ही तयार करून ते पसरवा आणि त्याच्यावरून हे बराचसा बदल घडतो. अजून व्हॉट्सअप ग्रुप लोक काय करतात, थोडं काही चुकीचं आलं त्याच्यामध्ये, नाही बाबा ते विरोधी लोक आहेत ते सतत हे करतात, काय भांडायचं त्यांच्याशी, सोडून देतात. लोक सोडू नका, तिथंच थांबा तुम्ही आणि इकडचं तिथे शेअर करा, जे सत्य आहे ते फॉरवर्ड करा. तिथे आम्ही तुम्हाला मेसेज देऊ, तुम्ही एखादा ग्रुप जॉईन करा, आम्ही मेसेज पाठवून देऊ तुम्हाला, त्याच्यात तुम्ही ते पाठवून द्या. आणि तुम्हाला काढलं त्या ग्रुपमधून तर तुमचे जे समविचार होते त्यांना आपल्या ग्रुपमध्ये घ्या, आपण त्यांना तिथे हे करू. पण हे मार्ग आहेत बरेचसे, पण आपण ते शोधत नाही असं मला वाटतं. दुसरं म्हणजे फिअरलेस. आता न घाबरायचं कारण गांधींचे काही 2 प्रसंग सांगतो. गांधी हे होते, गांधींच्या सोबत आहे ना एक हेनरी पोलक नावाचा वकील होता, सहकारी त्यांचा, आणि त्याची मिसेस म्हणजे मेरी पोलक. तर ती आणि गांधी एकदा रस्त्याने चाललेले होते, एक म्हणजे काय म्हणतात गोळीतून चालले होते एका ठिकाणी फिरायला. आणि त्या दरम्यान काय झालं, एक जण आला गांधींकडे आणि त्याने काय केलं, काहीतरी कुसकुस बोलायला लागलं. तर तिला वाटलं की काहीतरी महत्त्वाचं बोलत असते, ती मागे झाली. ती 4-5 फूट मागे येऊन हळूहळू चालायला लागली आणि ते पुढे. आणि मग त्याने काहीतरी त्यांना दिलं आणि त्यांनी ते गांधींनी ते पिशवीत टाकलं आणि मग ती भेटली त्यांना आणि ते म्हटले काय गिफ्ट वगैरे दिलं काय तुम्हाला त्यांनी. तर ते त्यांनी दाखवलं पिशवीत काय होतं. पिशवीत होता चाकू धारदार एकदम, आणि तो गांधींचा खून करायला आला होता तो माणूस. आणि पण काय झालं, बोलता बोलता गांधींचा म्हणलं की तुमचा खून करणार असं तसं, तुम्ही हे चुकीचं केलं वगैरे, त्याच्या मनात कोणतरी काही भरतो. गांधींनी ते बोलता बोलता त्याला हे केलं आणि तो बदलला, तो त्याने खून नाही केला. तर ती मेरी पोलक ती वैतागली, ती म्हटली अहो
तो खून करायला आला तर तुम्ही पोलिसाच्या हवाले केलं पाहिजे त्याला, तो परत येतो. तर म्हटले नाही येणार तो परत. तर ते म्हणजे एवढी निर्भयता होती त्याच्यामध्ये की तो समोरचा माणूस चाकू घेऊन आलाय आणि हा सरळ ठामपणे चालतोय. अजून एक निर्भयतेचे 2-3 किस्से सांगतो तुम्हाला. इथं होते चंपारण्यामध्ये, तिथालचा जो शेतकऱ्यावर अन्याय करणारे जमीनदार होते, तर त्यांच्यावर अन्याय व्हायचा आणि ते आवाज उचलला कोणी, तो जो जमीनदार होता गुंड घेऊन त्यांच्यावर हल्ले करायचे. तर गांधी तिथे गेले, सगळे शेतकरी त्यांना पाठिंबा दिला त्यांनी, शेकडो शेतकरी आणि गांधी. आणि त्या दरम्यान ते म्हटले की तुम्हाला हे सोडावं लागेल, हा अन्याय बंद करावा लागेल. तर तो जो जमीनदार होता त्याने धमकी दिली गांधीला, तू एकटा येऊन दाखव, बघतो मी तुझ्याकडे आणि तुझा मुर्दाच पाडतो. तर आता गांधींसोबत सतत लोक, त्याला वाटलं की याला कसं हे करणार. पण पहाटे 5 वाजता दुसऱ्या दिवशी गांधी सकाळीच त्याच्या बंगल्याच्या समोर आणि तिथे उभे राहून आणि काय करायचं कर, तो एकदम घाबरला की बाबा हा माणूस काय म्हणजे काय करायचा आता. आणि तो लढाई यशस्वी झाला. तो एकच जमीनदार नव्हता, आधी अनेक जमीनदार होते, तर तेही झाले. तर काल कोणीतरी सांगितलं तो सुद्धा प्रसंग की ते जेव्हा तिथं त्यांच्या परंदेमध्ये शिक्षा झाली, त्यांना सांगितलं की तुम्हाला सोडण्यात येईल किती 1,000 रुपयाला. ते म्हटले मी नाही देणार, मला अजून शिक्षा करा. म्हटले मग 100 रुपये. तर ते म्हटले 100 रुपये पण नाही देणार. मग 10 रुपये. ते म्हटले 10 रुपये पण नाही देणार, मला शिक्षा करा जेवढी करायची तुम्ही. 1 रुपयावर सोडण्यात येतं. ते म्हटले मी 1 रुपया पण नाही देणार. तर ते म्हणले नाही, यांना सोडून द्या. तर म्हणजे आता बघा तुम्ही, तेच काही नेते बघा तर ते शिक्षा जामीन मिळावा म्हणून पैसे किती सेटिंग लावायचा प्रयत्न करतात आणि हा माणूस म्हणतो द्या मला शिक्षा वाढवून. तिथे दुसरा एक प्रसंग आहे की त्यांना मला वाटते अशीच एक अटक झाली होती वाटते, म्हणजे तो मी LLB केलं तेव्हा आम्हाला हा प्रसंग होता त्याच्यात. तो म्हणजे ती केस प्रसिद्ध आहे. तर त्या केसमध्ये गांधीजी जेव्हा एक कैदी हजर हो असं म्हणतात, तर गांधी प्रवेश करतात, सगळे बसलेले असतात, तो जज बसलेला असतो आणि हा गांधी 1982 मध्ये पण प्रसंग बघा. गांधी जशी एंट्री करतात, तो बघतो की हा गांधी माणूस आहे, तर तो जज उठून उभा राहतो आणि सगळे उभा राहतात आणि भारी तो एकदम म्हणजे हे. आणि सगळे जोपर्यंत जज बसत नाही तोपर्यंत बसत नाही. आणि मग नंतर तो म्हणतो की म्हणजे एवढ्या मोठ्या माणसाशी मला डायलॉग करायला मिळतं ही मोठी गोष्ट आहे वगैरे. आणि मी जर तुम्हाला शिक्षेतून मुक्तता देऊ शकलो किंवा हे करू शकलो तर मग स्वतःला धन्य मानेल. आणि ते असहकार चळवळ वगैरे त्याबद्दल. आता त्याच्यात 84 जे काही झालं तर त्याच्यात गांधींचा दोष नव्हता, गांधींनी सगळ्यांना अहिंसाच सांगितलं होतं. पण नेत्याचं वैशिष्ट्य काय आहे बघा, म्हणजे हे आपण युवकांनी किंवा सगळ्यांनी लक्षात दिलं पाहिजे की चूक झाली तर त्याची जबाबदारी स्वतः घेणे. ती 84मध्ये हिंसा सामान्य काही लोकांनी चिडून झाली, पण त्याला गांधी नाही म्हटलं होते. त्यांनी त्यामुळं आंदोलन पूर्ण मागे घेतलं आणि पण जबाबदारी स्वतः घेतली की हे आमचं चुकलं. आणि मग ते जे झालं तर ते म्हटले नाही माझं चुकलं आहे, तर आणि आम्ही पण तुमच्या विरुद्ध लढा देत राहणार आहे आणि आम्ही काही मागे हटणार नाही. आणि तुम्हाला जेवढी जास्त शिक्षा आहे, खरंच तुम्ही न्यायाधीश असाल तर जेवढी जास्त शिक्षा तेवढी देणार तुम्ही आम्हाला. म्हणजे जो न्यायाधीश पूर्ण आपल्या बाजूने झाला आहे, तो आपल्याला मानतोय आणि त्याला तुम्ही उलटं सांगताय की शिक्षा, त्याने 6 वर्षाची काही शिक्षा त्यांना दिली आणि पण तरी पण त्याने नमस्कार केला त्यांना. म्हणजे असं ते व्यक्तिमत्व गांधींचं. आणि असे खूप किस्से आहेत की जे त्यांना हृदय परिवर्तनातून त्यांनी केले. आता त्यांचं बघा प्लॅनिंग किंवा मॅनेजमेंट ते गांधींचं एकदम परफेक्ट होते. कुठलंही चळवळ घ्या तुम्ही, त्यांची दांडी यात्रा असू द्या किंवा काही. दांडी यात्रा जेव्हा त्यांनी मिठाचा सत्याग्रह घ्यायचा तर त्यांनी ते सांगितलं तर त्यावेळेस नेहरूंची त्यांना तार आली. जवाहरलाल नेहरूंचे वडील मोतीलाल नेहरू खूप मोठे वकील होते ते, म्हणजे त्या काळातलं भारतातलं सगळ्यात श्रीमंत वकील असं त्यांची हे होती. आणि म्हणजे जे काही आपण म्हणजे त्यांचं मोठं घर हे सगळं ते त्याच्यामुळे होतं. त्या म्हणजे त्यांच्याकडे तेवढे अभ्यास आणि सगळं असायचं. तर त्यांनी सांगितलं की गांधी तुम्ही हे काय करताय गांधीजी, यांनी काय होणार आहे, मीठ उचलून काय स्वातंत्र्य मिळत असतं का वगैरे वगैरे. तर ते म्हणाले की करके दे. त्यांनी 21 पाणीपत्र लिहिलं होतं गांधींनी त्यांना की अशाने काही होत नसतं. पण जेव्हा गांधींनी ते म्हटले आता गांधींनी सांगितलं तर आपण करूया फॉलो, त्यांनी घेतला सहभाग आणि पहिल्याच दिवशी लगेच त्यांना अटक झाली. तर त्यांनी त्या तारला रिप्लाय दिला की करणे से पहिले देख लिया. म्हणजे एवढं हे होतं. आणि इंग्रजांनी खिल्ली उडवली होती की यांनी काही होणार नाही. असहकार चळवळ असू द्या, त्यालाही म्हटलं की हे काय, हे बंद ते बंद, त्यांनी काही होत नसतं. पण सगळं ते जगभर पसरलं ते. आणि एका चिमूटभर मीठ उचलून त्यांनी इंग्रजांचं जगावर राज्य करणारं महान साम्राज्य हलवलं असं म्हटलं जातं त्याच्यामुळे. तर हे गांधीजीमध्ये होतं. आता बघा त्यांचं तर ती दांडी यात्रा जी होती
तर त्याच्यात सगळं त्यांनी लिहून ठेवलं होतं की कधी कुठे थांबायचं, कुठल्या लोकांना सोबत घ्यायचं, कसं करायचं, स्त्रिया पुढे असतील का पुरुष पुढे असतील काय वगैरे, त्या सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. तर आपण आपले वेगवेगळ्या गोष्टी करताना म्हणजे माझं काम करताना इतर अनेक गोष्टी, कार्यक्रम आपण चळवळीचे असताना या गोष्टी केल्या, याने बराच फरक पडू शकतो. आता दुसरं आहे कॉर्पोरेट. आता बरेचसे लोक कॉर्पोरेटमध्ये वगैरे जॉब करतात, तर त्यांच्यापर्यंत गांधी कशी बोलायचं. आता सरांनी मला सांगितलं की तू कसं करतो ते त्याच्यात काही गोष्टी सांग. तर आता बघा मी कॉर्पोरेटमध्ये होतो. मी B.Pharmacy केल्यावर क्लिनिकल रिसर्चमध्ये काही वर्ष IT कंपनीत जॉब केला. त्या दरम्यान काय झालं, आमच्या कंपनीमध्ये आम्हाला हे दिलं होतं 15 ऑगस्टला बे डेकोरेशन कॉम्पिटिशन दिलं होतं आणि माझा थोडासा अभ्यास करून त्यांनी मला GKची कॉम्पिटिशन तू घे, KBC सारखं की लोकांना प्रश्न विचारायचे वगैरे. तर बे डेकोरेशन म्हणजे इथं IT कंपन्यांमध्ये असे 5-5, 10-10 असे लॅपटॉप्स असे लावलेले असतात, असे टेबल्स लावून आणि समोर लोक बसलेली असतात, असे वेगवेगळे हे असतात. तिथे एक बे डेकोरेट करायचा होता. तर आता काय झालं आहे, सध्या ठिकठिकाणी एक पसरवलं जातं की बाबा 70 वर्षात काहीच झालं नाही वगैरे वगैरे वगैरे. तर मग आम्ही विषय घेतला. मी म्हणजे आता बाकी सगळीकडे तुम्हाला माहीत असेल की अंधभक्तांची संख्या वाढलेली, आमच्या इथेही आहे. तर 75 वर्षात भारतात काय झालं हा मी प्रसंग घेतला, कारण भारताचं सांगायचं होतं ना, मग तो घेतला. आणि मग आम्ही त्याच्यात सगळ्या गोष्टी मांडल्या. 75 वर्षात काय काय झालं आणि आपला देश आणि इतर देश, जसं की पाकिस्तान आपल्यासोबत स्वतंत्र झालं, पण पाकिस्तानमध्ये आणि इतर देशामध्ये एवढं काही झालं नाही जेवढं आपल्या देशात झालं. तर IIT, IIM आणि अजून अनेक गोष्टी तर त्या तिथे मांडल्या. अशा प्रकारे आपण हे करू शकतो. अजून काय केलं, मला क्विज लिहायला दिली होती, तर मी ती सर्वसमावेशक क्विज घेतली. त्याच्यात मी सांगितलं की भगतसिंगची फाशी होऊ नये म्हणून कोणी प्रयत्न केले. त्याच्यात लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, सावरकर आणि अजून कोणाचं ते नाव टाकलं, तर ते असे टाकले तिथं होते हेडगेवार. आणि त्याच्यात आता बऱ्याच जणांची उत्तरं चुकली. तर मी सांगितलं की बा, आणि उत्तर देताना KBC मध्ये आम्ही तर वचनच सांगतो, तशी उत्तर सांगायचो की याच्यातलं खरं उत्तर आहे महात्मा गांधी. महात्मा गांधींनी 6 वेळा 6 पत्र दिलेली आहेत लॉर्ड माउंटबॅटन याला, आयर्लंडला, आणि त्यानंतर त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे. म्हणजे त्यांच्या फाशीसाठी ते प्रयत्न केले, पण शेवटी भगतसिंगला फाशी माफ नको होती. त्यांचे आई वडील म्हटले की बाबा याची फाशी माफ करा. भगतसिंग म्हटले तर असं तुम्ही काही केलं तर तुम्ही माझ्यासाठी मेले, कारण मी हुतात्मा गेलो होतो, त्यातून शेकडो लोकांना प्रेरणा मिळेल. पण आजकाल काय पसरवतात सोशल मीडियावर की भगतसिंगला फाशी व्हावी म्हणून गांधींनी प्रयत्न केले, त्याला काही केलं नाही. पण खरं जर बघितलं तर गांधींनी पत्र दिलेली आहेत. तर हे आपण अशा माध्यमातून मांडू शकतो. अजून आम्ही वेगवेगळ्या क्रांतिकारकांची उदाहरणं दिली, त्याच्यात अनेक मुस्लिम घेतले, वेगवेगळ्या याचे हे घेतले, तर त्याच्यातूनही लोकांना समजते की सारे जे असे कोणी लिहिले. तर ते जे लिहिलेले ते मुस्लिम आहेत ना, मग आपण सर्वांनी मिळून राहिलं तर हा देश टिकू शकेल. आयडिया ऑफ इंडिया काय सांगतो ते त्याच्यात घेतलं. तर आपण जे कोणी आता कॉर्पोरेटमध्ये आहे तर ते या गोष्टी अवलंबून करू शकतात. नंतर मग अशी सांगितलं तसं की लोक चांगलं किंवा वाईट फॉलो करत नाही. लोक काय फॉलो करतात, तर सोपं. मला एक उदाहरण सांगायचं आहे. चंद्रशेखर आझाद जे एका बागेमध्ये हां. शूट करायला आलेले, त्यांच्याकडे पिस्तूल होते आणि खिशामध्ये काहीतरी पैसे हो. होते. 372. चंद्रशेखर आझादांना तो नेहरूचा किस्सा आहे पण की नेहरूचा आहे, पण नेहरू मला वाटतं महात्मा गांधीपासून काही लपवत नव्हते. सोशली जे काही ॲक्टिव्हिटी होत्या ते नेहरूंचा त्यांना पूर्ण पाठिंबा, त्यामध्ये मदत होती त्यांना. हां. तर क्रांतिकारक असू द्या, म्हणजे अहिंसक क्रांतिकारक किंवा सशस्त्र क्रांतिकारक, दोघांचे जे हे होते गुरु ते गांधीच होते, नेते. कारण बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज किंवा या काँग्रेसच्या कार्यालयातच त्यांची शिबिरं वगैरे भरायची. तिकडे सुभाषचंद्र बोस तिकडे, म्हणजे हा प्रसंग तुम्ही सांगितला पाहिजे की नेताजी सुभाषचंद्र बोस जेव्हा तिकडे गेले तर त्यांनी तेव्हा राष्ट्रपिता महात्मा गांधींना म्हटलं, ते म्हटले की मी बोलवलं तर 10,000 लोक येतील, पण गांधींनी बोलवलं 10 लाख लोक येतील. आणि गांधींना सगळा देश कसा एकत्र करायचा हे माहिती आहे. त्यांनी जाती धर्म सगळ्यांचं बाहेर सोडून लोकांना एकत्र केलं. हे सुभाषचंद्र बोस म्हणाले. परत सुभाषचंद्र बोस पुढे जाऊन काय म्हणाले की या गांधींना, म्हणजे आम्ही जर आमच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळालं तर ते कसं टिकवायचं ते आम्हाला माहीत नाही, ते आम्ही गांधींच्या चरणी अर्पण करू. हे नेताजी बोस म्हणतात. आणि हे काय म्हणतात, नेताजी विरुद्ध गांधी. तर त्यांना आपण तिथे थांबवलं पाहिजे. आता हे मीमचं सांगितलं, मरेगा नाही साला. आता बघा अजून एक गोष्ट आहे मीममध्ये केलेली की हे एक असा मीम दाखवला आहे फोनवर बोलताना किंवा हे करताना की प्रत्येक ब्रिटिश व्हॉइसरॉय आला तो काय म्हणायचा, म्हणजे नोट एखादा ब्रिटिश अधिकारी नवीन आला व्हॉइसरॉय, तो जुन्यासाठी तो जुना अधिकारी त्याला